सहकार, सामाजिक, राजकीय अशा क्षेत्रांमध्ये भरीव कामगिरी केलेले बहुआयामी व्यक्तिमत्व आजी माजी सैनिकांचे नेते सहकाररत्न पी.एफ. डांटस यांना गुरुवारी सावंतवाडी नवसरणी केंद्रामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली। या शोकसभेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, ब्रिगेडियर सुधीर सावंत, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांच्यासह विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून आदरांजली अर्पण करण्यात आली। पी.एफ. डांटस यांनी देशसेवेसाठी काम केलं होतं। देशसेवा करून आल्यानंतर त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात गावी येऊन आजी माजी सैनिकांना एकत्र करून सैनिकाची संघटना उभी करत सैनिकांची पतसंस्था स्थापन केली। त्या माध्यमातून हजारोंना रोजगार मिळवून दिला। तसंच आंबोली इथं सैनिक स्कूलची स्थापना करून सैनिक घडवण्याच्या दृष्टीने त्यांनी विशेष प्रयत्न केले। ख्रिस्ती बांधवांसाठी कॅथोलिक बँकेची स्थापना केली। यातून सर्व धर्मीयांना आर्थिक मदत देण्याचं त्यांनी काम केलं। राज्य कर्मचारी पतसंस्था उभारली। पतसंस्थांच्या कर्ज वसुलीसाठी फेडरेशन सुरू केलं। सहकार, शिक्षण, समाजकारण अशा माध्यमातून त्यांनी भरीव काम केलं। काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची विशेष ओळख होती। सैनिक संघटनेच्या महाराष्ट्र स्तरावरही त्यांनी नेतृत्वही केलं। अशा या सहकार रत्नाला पी.एफ. डांटस यांना आदरांजली अर्पण करण्यात आली। प्रास्ताविक सादर करताना सुनील राऊळ यांनी पी.एफ. डांटस यांच्या कार्याचा आढावा घेतला। डांटस साहेबांचं काम आणि कार्य हे इतकं मोठं आहे की त्याचा थोडक्यात आढावा घेणं हे कठीण काम आहे। पण मी गेले जवळजवळ 33 वर्ष त्यांच्याबरोबर वावरलेलो आहे। त्यांनी जो हा काही संस्थांचा एवढा मोठा व्याप वाढवलेला आहे तो मी माझ्या समक्ष डोळ्यांनी पाहिला आहे, अनुभवलेला आहे। आमच्यासाठी ते फार मोठं पितृतुल्य आणि मार्गदर्शक नेतृत्व होतं। मी जवळजवळ 1991 पासून त्यांच्याबरोबर आहे आणि त्यापूर्वी ते सैन्यातून निवृत्त झाल्यावर राज्य सरकारच्या सहकार खात्यामध्ये सर्व्हिसला लागले। मुळातच नेतृत्वाचे जे गुण होते की त्यांच्या अंगी भरून उरलेले होते आणि त्यामुळे तिथे सर्व्हिसला लागल्याच जी राज्य सरकारी कर्मचारी संघटना होती आणि या राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचं अध्यक्षपद
त्यांच्या नेतृत्व गुणामुळे त्यांना तिथे मिळालं आणि त्यांच्या नेतृत्वाच्या गुणामुळे अगदी सुप्तावस्थेत असणारी ती संघटना त्याने एवढी प्रबळ आणि प्रचंड मोठी केली की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा एक वेगळा असा दबदबा त्या काळात निर्माण झालेला होता. मला राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे अनेक मित्र त्यांच्याबरोबर असल्यामुळे मला भेटायचे आणि ते मला अनेक काही गोष्टी शेअर करायचे. एक गोष्ट त्याने मला जी शेअर केली ती छोटीशी आपल्याला मी शेअर करतोय. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा आवाज बुलंद हा दांडस साहेबांमुळे झालेला होता. त्याचंच एक ते उदाहरण आहे. राज्य सरकार कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न होते आणि हे जिल्हाधिकारी पातळीवर मांडण्याचं काम हे दांडस साहेब त्यावेळी करायचे. एक दिवशी असंच झालं की सर्व कर्मचारी कलेक्टर साहेबांकडे गेले आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि दांडस साहेबांनी आपले प्रश्न अत्यंत आक्रमक पद्धतीने त्या ठिकाणी ते मांडले होते आणि मग कलेक्टर साहेबांचाही राग थोडासा अनावर झाला आणि त्यांनी पटकन दांडस साहेबांना म्हटलं की या ठिकाणी हे माझं ऑफिस आहे. दांडस तुमचा आवाज लहान पाहिजे पण दांडस साहेब ज्या खात्यामध्ये सहकार खात्यामध्ये क्लर्क जागेवर काम करत होते पण तिथे न डगमगता कलेक्टर साहेबांना सुद्धा धमकावून सांगितलं की जर तुमचं हे ऑफिस इथे असेल तुमचा आवाज जर इथे हवा असेल तर माझा आवाज या ग्राउंडवर तुम्ही ऐका. आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी एकत्र केलं. ग्राउंडवर जोरदार घोषणा दिला आणि अखेरीस कलेक्टरना परत त्यांना पूर्व घेऊन चर्चा करून अनेक मागण्यांना मान्यता द्यावी लागली. असं हे खंबीर नेतृत्व त्यांच्या अंगामध्ये अनेक गुण संघर्षाचे भरलेले होते. त्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक अडचणी होतात. त्याच्यामध्ये सगळेच अडचण होती ती आर्थिक अडचण. ती त्यांनी जाणली आणि त्यावेळी राज्य सरकारी कर्मचारी पतसंस्था स्थापन केली. त्या पतसंस्थेचे चेअरमन सुद्धा ते राहिले. निवृत्तीच्या पूर्व काळापर्यंत ते चेअरमन होते आणि आजही ती पतसंस्था सिंधुदुर्ग नगरीमध्ये डौलाने उभी आहे. आणि त्यानंतर 1991 साली त्यांनी स्वइच्छेने राज्य सरकारी सेवेचा राजीनामा दिला. त्यावेळी ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब हे सैन्यात निवृत्त झालेले होते आणि त्यांना खासदारकीचं तिकीट मिळणार होतं हे ज्यावेळी त्यांना कळलं त्यावेळी ब्रिगेडियर साहेब आणि दांडस साहेब यांनी एकच चंग बांधला की या जिल्ह्यामध्ये आपण आता जोरदारपणे राजकीय क्षेत्रात उतरायचं, सामाजिक क्षेत्रात उतरायचं आणि त्यांनी राजीनामा देऊन ब्रिगेडियर साहेबांबरोबर काम सुरू केलं. ब्रिगेडियर साहेब अनेक संकल्पना मांडायचे, अनेक विचार मांडायचे आणि त्या विचारांना दांडस साहेब समर्थपणे साथ द्यायचे. त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर आपली सैनिक नागरी सहकारी पतसंस्था. ब्रिगेडियर साहेबांनी त्यावेळी विचार मांडला की आपल्या जिल्ह्यातला माजी सैनिक विखुरलेला आहे. या सर्व माजी सैनिकांना एकाच व्यासपीठावर आणलं पाहिजे
सोडवली पाहिजे, त्यांना आर्थिक मदत दिली पाहिजे. आणि हे विचार त्यांचे घेऊन डांडे साहेबांनी सैनिक पतसंस्था निर्माण केली. ते पहिल्यापासून जवळजवळ 10 वर्ष त्यांनी चेअरमनपद सांभाळले. आतापर्यंतही ते संचालक मंडळात होते. सर्व संचालकांना मार्गदर्शन करण्याचं काम हे डांडे साहेबांचंच होतं. डांडे साहेबांचा शब्द हा तिथे अंतिम शब्द मानला जायचा, असा त्यांचा एक वाखाणण्याजोगं काम आणि कार्य होतं. आणि आजही आपण सैनिक पतसंस्थेचं नाव ऐकता. ही संस्था 200 कोटीवर जाऊन पोहोचलेली आहे. हे डांडे साहेबांची एक दूरदृष्टी होती. सहकाराचा त्यांचा एक अनुभव होता आणि त्या अनुभवाचा फायदा त्यांनी या सहकारी संस्थेला करून दिला. त्याचबरोबर माजी सैनिकांची संघटनाही स्थापन केली, कारण माजी सैनिकांना एकत्र आणण्यासाठी सैनिकांची संघटना गरजेची होती. सैनिकांची एक एकजूट गरजेची होती. सैनिकांची एक ताकद या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याची गरज होती. आणि ती गरज डांडे साहेब आणि ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब या दोन व्यक्तींनी परिपूर्ण अशी केली, जागृत केलं या सैनिकांना. आणि एक प्रबळ संघटना, एक प्रबळ सैनिक या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिमागाने उभा राहिला. अनेक भवन या संघटनेच्या माध्यमातून जसं चौकूड, आंबोली, वेर्णे, कलमीस या सर्व गावामध्ये माजी सैनिकांची आज भवन उभी आहेत. हे सर्व कार्य त्यांचं आहे. त्यांनी जोड दिली या प्रत्येक कार्याला आणि त्यामुळे हे फलित शक्य झालेलं आहे. माजी सैनिकांसाठी ते काम करतच होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माजी सैनिकांसाठी ते काम करत होते. पण त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांसाठी सुद्धा त्यांनी काम केलं. इंडियन एक्स सर्व्हिसमेन लीग ही एक महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांची फार मोठी संघटना आहे. म्हणजे ती संपूर्ण भारतभर आहे. या इंडियन एक्स सर्व्हिसेस लीगचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले आणि अध्यक्ष होऊन त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा आपल्या कार्याचा बहुमोल असा ठसा उमटवलेला आजही आहे. आजही त्या संघटनेचे अनेक जण डांडे साहेबांची आठवण काढतात. मुंबईसारख्या ठिकाणी, कर्जत या ठिकाणी त्यांनी जवळजवळ त्या संघटनेला 7 एकर जागा घेऊन दिली, जेणेकरून माजी सैनिकांचे अनेक प्रश्न, ट्रेनिंग सेंटर्स तिथे उभी करता येतील या उद्देशाने त्यावेळी त्यांनी जागा घेऊन दिली. एवढं मोठं कार्य त्यांचं आहे. जवळजवळ 15 वर्ष रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे इंडियन एक्स सर्व्हिसमेन लीग या संघटनेचं अध्यक्षपद अजूनपर्यंत सातत्याने सलग 15 वर्ष सांभाळणारे डांडे साहेब हे आपल्या सिंधुदुर्गाचं नेतृत्व होतं आणि तो आपल्या सगळ्यांचा एक अभिमान होता. हे सगळं कार्य चालू असतानाच आपले समाज बांधव, कॅथलिक बांधव हे सुद्धा विखुरलेले आहेत. याचीही जाणीव त्यांना झाली आणि त्या जाणीवेतनं त्यांनी कॅथलिक असोसिएशन म्हणजे कॅथलिक एक संघटना स्थापन केली. त्याचबरोबर कॅथलिक अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह, जेणेकरून ख्रिस्ती बांधवांचे जे काही आर्थिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, हे प्रश्न अग्रक्रमाने सोडवता यावे म्हणून त्यांनी आपल्या धर्म बांधवांसाठी कॅथलिक अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी काढली आणि आजही ती संस्था 200 कोटी रुपयाचं वर्किंग कॅपिटल असणारी संस्था आहे. म्हणजे ह्या दोन्ही संस्था अग्रक्रमाने आज जिल्ह्यात मार्गक्रमण करत आहेत आणि याची पाया मजबूत करण्याचं काम, त्याला मार्ग आणि योग्य दिशा देण्याचं काम हे डांडे साहेबांनी केलं. सदा सर्वदा उभा झिजला, सदा सर्वदा उभा झिजला, सैनिक बाणातो रणी गुंजला. त्या त्यागातून लाल मातीतून
त्या त्यागातून लाल मातीतून एक स्तंभ तो उभा राहिला. वसा घेतला सहकाराचा, माणसा माणसातील जोडण्याचा. वसा घेतला सहकाराचा, माणसातील माणुसकी जोडण्याचा. उत्कर्षाचा साध नवा तो, उत्कर्षाचा साध नवा तो, सिंधू भूमीला सर करण्याचा. अभेद स्वप्नांचा तो, अभेद स्वप्नांचा तो पाठलाग करविला. वास्तव्याचा दीपस्तंभ तो जन्मभरी देविला. आठवण आपुली आम्हा साध देते, आठवण आपुली आम्हा साध देते. उमंग नवी स्फूर्ती प्रीती, दीपजनी मनी फुलवे. दांडे साहेबांना माझं विनम्र असं अभिवादन आहे आणि त्यांची प्रेरणा आमच्या अंगी सदैव राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनाही ईश्वरचरणी चिरशांती लाभो एवढी मी मनोभाविक या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. या शोकसभेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उपस्थित राहून आदरांजली अर्पण केली. आदरणीय पी.एफ. डांटस हे सर्वांच्या जवळचे एक व्यक्तिमत्व होतं. देशाची सेवा करत असताना सैन्य दलामध्ये अतिशय चांगली कामगिरी करून ज्यावेळेला सावंतवाडीला परतले त्यावेळेला कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटला सहकार खात्यामध्ये एक अधिकारी म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांची संघटना बांधली. आदरणीय ब्रिगेडियर सावंतसाहेब आणि पी.एफ. डांटस एक अचूक नातं होतं आणि दोघांनी सहकार क्षेत्रामध्ये खूप काम करत असताना स्वतःच्या ज्या ख्रिश्चन कम्युनिटीमध्ये त्यांचा जन्म झाला त्याचं सुद्धा नातं कधीही तुटलं नाही आणि म्हणूनच त्यांनी स्वतःच्या समाजामध्ये गोरगरीब जे बांधव असतील त्यांना मदत व्हावी म्हणून ख्रिश्चन कम्युनिटीची स्थापना केली. ज्या मिलिटरीच्या माध्यमातून त्यांनी देशाची सेवा केली त्याच्यामधल्या माजी सैनिकांचं वेळोवेळी त्यांना ज्याला आवश्यकता लागेल त्यावेळेला कर्तव्यपुरवठा व्हावा, त्यांच्याकडे असलेल्या निधी सुखरूप राहाव्या याच्यासाठी त्यांनी माजी सैनिक पदपेढीची स्थापना केली. हे सर्व करत असताना ब्रिगेडियर सावंत आणि पी.एफ. डांटस यांनी या जमिनीशी असलेलं नातं आणि देशाशी असलेलं नातं जपून ठेवलं आणि म्हणून कोकणातल्या मुलांना मिलिटरीमध्ये सेवा करायची संधी मिळावी त्याच्यासाठी त्यांनी सैनिक स्कूलची स्थापना केली. एक फार मोठी परंपरा ही सैनिकी परंपरा या जिल्ह्याला लाभलेली आहे. आपले राजे जिल्ह्याने शिवरामराजे भोसले हे सुद्धा लेफ्टनंट कर्नल होते आणि म्हणून सगळ्यांना एकत्र घेऊन वेगवेगळं काम करत असताना ब्रिगेडियर सावंतसाहेब स्वतः इथं उपस्थित आहेत, सर्वच मान्यवर आहे. तर ब्रिगेडियर सावंतसाहेबांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली जीव काम केलं आणि अनेक गोष्टी स्वतः ते सांभाळत होते. मला असं वाटतं की अशी दुर्मिळ लोक असतात की जी देशासाठी काम करतात, समाजासाठी काम करतात. एवढंच नाही तर आपल्याला नवीन चर्चचं बांधकाम सुरू होतं त्यावेळेला सुद्धा त्याच्यामध्ये खूप काम पी.एफ. डांटस साहेबांनी केलेलं मी स्वतः बघितलेलं आहे आणि प्रत्येक जो कार्यक्रम असायचा त्यांची समाजाचा त्याच्यामध्ये त्यांचा ॲक्टिव्ह सहभाग असायचा. त्यांच्या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आर्थिक मदतसुद्धा त्या कार्यक्रमाला उभं करण्याचा ते प्रयत्न करायचे. त्यांनी दाखवलेल्या या नाटकावर सर्वांनी आपण मार्गदर्शन केली पाहिजे. एक चांगलं असं नेतृत्व हे आज समाजाचं हरपलेलं आहे, या जिल्ह्याचं हरपलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी माझे सर्व सहकारी सहभागी आहोत. ज्या दिवशी निधन झालं होतं त्यावेळेला सुद्धा मी मुद्दा मानले होते कारण त्यांनी एवढी चांगली कामगिरी केली. व्यक्तिगत संबंध आहेत
व्यक्ती म्हणून उपस्थित राहिलं पाहिजे, परंतु महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांना उपस्थित राहून त्यांना स्वागत करणं आणि थोडेसे ते देशप्रेमी सैनिक होते आणि म्हणून त्यांच्या नंतर ही जी माजी सैनिकांची सेवा आहे ती अखंड चालू ठेवणं, सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम तसंच चालू ठेवणं ही खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली ठरेल. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी व्यक्तिशः माझे कुटुंबीय आणि माझे जिल्ह्यातले सर्व नागरिक आणि महाराष्ट्र शासनासाठी त्यांनी केलेली सेवा लक्षात घेता शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या दुःखामध्ये सहभागी आहे. ईश्वर आपल्याला दुःखातून बाहेर पडण्याचं धैर्य दे, परंतु त्यांची चिरंजीव आहे. शेवटी आपण आपल्या वडिलांचा चांगला वारसा सुद्धा कायम ठेवला आणि ते काम करण्याची ताकद देवाने आपल्याला द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मनापासून हे डॉक्टर साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो. मला काही लगेच परत जायला लागणार आहे त्याच्याबद्दल त्यांची विनंती व्यक्त करतो आणि जाण्याची परवानगी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी देखील PF डॉन्टस यांच्याबद्दलच्या भावना व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली. आता आपल्याला माहितीच आहे त्यांच्या एवढ्या संस्था आहेत आणि त्यांचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा आपापल्या संस्थेबद्दल बोलणं आहे. मी आता जास्त वेळ न गमवता त्यांचे आमचे कसे संबंध आले, त्यांनी कॅथलिक समाजासाठी काय केलं, कशा संस्था त्यांनी उभारल्या याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. ते माजी सैनिक होते. तर माजी सैनिक काय असतं, हे देशाची सेवा करणारा माणूस हा खरोखर काय असावे त्यांनी आम्हाला सर्वांना दाखवून दिलेलं आहे. त्यांनी नुसतं एका समाजापुरतं नाही पण सर्वांना कसं एकत्र घेऊन पुढे कसं जायला पाहिजे ही शिकवण त्यांनी आम्हाला दिलेली आहे. ज्यावेळी त्यांना समजलं की आमचा समाज हा कसा विखुरलेला आहे, मागासलेला आहे आणि एकत्र येण्याची गरज आहे. एक 30-35 वर्षापूर्वी त्यांनी एक पहिली संघटना स्थापन केली ती सावंतवाडी कॅथलिक असोसिएशन. त्या माध्यमातून त्यांनी सर्व ख्रिस्ती बांधवांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी आपल्या परीने प्रयत्न केले. वेगवेगळे मेळावे घेतले, लोकांना एकत्र आणले, सांस्कृतिक कार्यक्रम करून नवीन तरुण पिढी आहे त्यांच्या सुप्त गुणांचा अभाव देण्यासाठी प्रयत्न केले. जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी क्रिकेट, क्रिकेट सीझन असे वेगवेगळ्या त्यांना संधी मिळायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. बऱ्याच गोष्टी त्यांनी अशा हे करून आमच्या समाजाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे सर्व करत असताना आपण सगळी सोनं घेता येतं पण पैशाचं सोन घेता येत नाही. त्यासाठी आपल्याला आर्थिक ची गरज आहे. तर त्यावेळी आपल्या समाजामध्ये काही लोक असे ओके श्रीमंत होते पण बरेचसे लोक जे होते हे आर्थिक मागासलेले होते. त्यावेळी लोकांना गरज होती, आर्थिक गरज होती. तर त्यांना असं हे केलं की आपण एक कॅथलिक पतसंस्था, कॅथलिकासाठी आपली पहिली पतसंस्था स्थापन करूया. त्यासाठी त्यांनी एवढे प्रयत्न केले आणि शेवटी सगळं रजिस्ट्रेशन घेऊन आमची संस्था ही स्थापन झाली. सुरुवातीला केवळ 35,000च्या भागभांडवलावर ही संस्था सुरू झाली. या मिलानीस चर्चच्या बाजूला एका लहानच्या खोलीमध्ये ही संस्था सुरू झाली. त्यांनी तेव्हापासूनच असे लोकांसाठी, कॅथलिक लोकांसाठी त्यांनी चांगलं त्यांचं आर्थिक पाठबळ उभारण्यासाठी प्रयत्न केले आणि आस्ते आस्ते आमची संस्था एक सुधारणा केली आणि एक काही 2-3 वर्षाच्या 4-5 वर्ष झाली एक भाड्याच्या जागेत आमची संस्था सुरू होती. नंतर त्यांना वाटलं की चला आम्ही एक शेती स्वतःची मालकीची जागा आम्हाला पाहिजे. संस्था एक स्वावलंबन होऊ लागली. त्यांच्याकडे जे काही गुण जे होते, जे नेतृत्व होतं, जी दूरदृष्टी होती, जी समाजाबद्दल, तळागाळाच्या लोकांबद्दलचा प्रेम आणि इतर समाजाबद्दल सन्मान होता, ही सगळ्या गोष्टी ह्या खरोखर म्हणजे वाखाणण्यासारख्या होत्या. या सगळ्या गोष्टी एका माणसामध्ये मिळत नाही पण हे एक्सेप्शनल केस होते. त्याची दूरदृष्टी काय आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्यावेळी आम्हाला संस्थेसाठी जागा घ्यायची ठरली त्यावेळी
सावंतवाडीमध्ये वसंत राजामध्ये आम्ही तो विचार करायला आम्ही सुरू केला. मी जाऊन पहिल्यांदा दादा केसरकरांना भेटलो आणि म्हटलं बा आम्हाला अशी संस्थेमध्ये जागा पाहिजे. तर त्यांनी आम्हाला जागा दाखवली. मी त्याला सांगितलं तशी जागा चांगली आहे तर आम्हाला एक त्याच्या 2 गाड्या जरी आम्ही घेतले तर आम्हाला पुरेसे होते. मग ते स्वतः आले आणि आम्ही बघितले आणि तिथं सलग 5 गाळे होते. हे काय म्हणाले हे 5 गाळे आपण घ्यायचे. आम्हाला सर्व डायरेक्टर वाढवणारे एवढे गाळे मला काय झालं ते म्हणत तुम्ही आजचा विचार करू नका तुम्ही पुढचा विचार करा. आणि आज मला त्यांची आठवण येते की ते 5 गाळे आम्हाला पुरे पडतात. समोरच्या आधी आणि 3 गाळे आम्ही घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे हेड ऑफिस हे सुद्धा त्यावेळी त्यांनी म्हटलं ही संस्था खूप मोठी होणार आहे त्यासाठी आम्ही आतापासून प्रयत्न करायला पाहिजे पुढची दृष्टी ठेवली पाहिजे. आमचं जर हेड ऑफिस आणि ब्रांच सावंतवाडीला आहे मला वाटतं कुठल्या राष्ट्रीय बँक आहे त्यांचं सुद्धा एवढं हेड ऑफिस इथं सावंतवाडीत नाही आहे किंवा शाखा सुद्धा नाही आहे. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी जेवढे आमच्या 6 शाखा टोटल आहेत सगळ्या सो मार्केटच्या आहेत आणि 1 से 1 शाखा आमच्या कॉर्पोरेट ऑफिससाठी आहे. हे सगळं दूरदृष्टी ही केवळ त्यांच्यामुळेच ही आम्हाला प्राप्त झालेली आहे. हे एक. दुसरं आपल्या समाजातील जे तरुण जे लोक आहेत तर त्यांना आर्थिकदृष्ट्या नोकरी धंदा हे मिळावं हा त्यांचा उद्देश होता. त्यासाठी बऱ्याच जे छोटे मोठे उद्योजक होते त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सर्व जे काय त्यांना सहकार्य पाहिजे होते ते केलं गेलं. आणि हे आमचे कॅथलिक समाजातील जे तरुण तरुणी होते त्यांना या बँकेच्या माध्यमातून त्यांना नोकरीचं त्यांना सगळ्या ठिकाणी सगळ्या शाखामध्ये त्यांना नोकरी आहे चांगला पगार आहे. आज ते सक्षम आहेत त्यांना बाहेर पुढे जायची गरज पडत नाही ते स्वावलंबन झालेले आहे. हे सगळे श्रेय जे आहे ते केवळ पीएफ डांटस यांच्यामुळे केलेलं आहे. खरोखर अशा व्यक्तीची आम्ही त्यांना त्यांचं स्वर्गवास झालेलं आहे आम्ही त्यांना गमावलेलं आहे. आम्हाला खूप दुःख वाटतं की असा माणूस याची खरोखर गरज होती. असे माणूस सहजपणे आपल्याला मिळू शकत नाही आणि हे आम्हाला लाभले हे आमचं सगळ्यांचं भाग्यच आहे असं आम्ही समजतो. हे जगा जास्त बोलत नाही पण मी आता सर्व आमच्या त्या संस्था ज्या आहेत पदाधिकारी आहेत कर्मचारी आहेत त्यांना मी मनपूर्वक विनंती करतो की ही दांडस साहेबांची स्वप्न आहे ही पूर्ण करण्याची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यांचं स्वप्न होतं त्यांनी जनरल मिटिंगच्या वेळी ह्यावेळी सांगितलं होतं की आमची बँक 200 कोटीचा टप्पा पार केला पाहिजे. गेल्या महिन्यातच आमचा 200 कोटी टप्पा पार झाला. ते असताना ते अतिशय खुश झाले आणि त्याने लगेच पुढचं टार्गेट केलं पुढच्या 5 वर्षात 5 कोटीचं टार्गेट पूर्ण झाला पाहिजे. अशा तऱ्हेने त्यांनी आपल्या संस्थेसाठी सर्व काही केलेलं आहे आणि त्यांचं उद्दिष्ट पुढे पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न करावे हीच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द पुढे. आमची सगळ्यांच्या हृदयामध्ये असलेले आमचे डॉक्टर साहेब आताच साहेबांनी सांगितलं की ते माजी सैनिक होते. माजी सैनिक काय असतो हे त्यांनी दाखवून दिलं. तर खरोखरच आम्ही माजी सैनिक बहुसंख्येने आज सिंधुदुर्गामध्ये आहोत. आपापल्या परीने काम करतो आहोत पण जगाच्या पटलावर असेच हे कार्यकर्ते पुढे येतात आणि माजी सैनिकाचा ठसा उमटून जातात आणि त्यांची ही छटा आम्हा माजी सैनिकांच्या हृदयावर कायम स्वरूपात राहणार. आता माजी सैनिक म्हटल्यानंतर त्यांनी सेवा कोणाची केली? अहो भारत भूमीची केली, भारत राष्ट्राची केली. मग त्यांच्यासाठी श्रद्धांजली या नात्याने मी एकदा अशी सगळ्यांना विनंती करेन भारत मातेचा जय जयकार झाला पाहिजे. भारत माता की भारत माता की भारत माता की हाच खरा म्हटलं तर माजी सैनिकाचा सन्मान आहे आणि त्यांच्यासाठी श्रद्धांजली असू शकते. आम्ही बहुसंख्येने माजी सैनिक त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. त्यांनी आम्हा बऱ्याचशा माजी सैनिकांना सक्षम बनवून ठेवलं. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना परिवाराला आणि जवळपासच्या लोकांना सुद्धा त्यांनी स्वतःचा शेराचा वाटा कसा मिळवावा, शेर कसा मिळवावा, कसं सक्षम बनावं. आमचे सुनील राहुल आहेत
की जे आज पतसंस्था आमची सैनिकांची सक्षमपणे चालवत आहे, त्यांच्या पाठीची वरद असं होतं, त्यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं. हे सगळे त्यांनी दिलेले गुण आहेत, त्यांनी दिलेले आशीर्वाद आहेत. ह्या स्मृती आम्ही कधीही विसरू शकत नाही. आता आम्ही सगळेजण त्यांच्या परिवारातले, पण त्याचबरोबर त्यांच्या जवळ असलेली त्यांची अर्धांगिनी, पती सारखे दैवत नाही पतिव्रतेला या त्रिभुवन, त्यांच्या सौभाग्यवती आमच्या बहिणी, त्यांच्यावर गुजरलेला हा मोठा प्रसंग, त्यांच्या कुटुंबियावर आलेला हा प्रसंग, आम्ही सगळ्यांनी त्यांना दुजोरा देऊ, सहानुभूती देऊ, त्यांना फार मोठं आत्मिक आणि मनापासून सहकार्य करायचं आहे. आणि त्यांच्या आत्म्याला भविष्यात शांती मिळताना त्यांना पुढे सुद्धा वर, जर तिथे कुठे आत्मा जातो का, तर आत्मा इमॉर्टल आहे, तो मरत नाही. आम्ही सगळे मरते आहोत, परंतु ते इमॉर्टल असल्यामुळे त्यांना ज्या ठिकाणी गेले असतील त्यांना सुद्धा चांगली अशी कृती मिळावी, त्यांना मानाचा सन्मानाचा असा जागा मिळावी, पोस्ट मिळावी, अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि 2 शब्द मी माझे थोडक्यात संबोधतो. धन्यवाद. खरं म्हणजे PF डॉक्टर्स ही माझी ओळख 1983-84 मध्ये झाली. ते 83-84 मध्ये सहकार खात्यामध्ये काम करत असताना मी एका कामासाठी त्यांच्याकडे गेलो होतो ऑफिसला, आणि त्यावेळी त्याने आपण म्हणजे विचारपूस केली, आणि मग त्याच्यानंतर माझी त्यांची ओळख होत गेली. आणि या दृष्टिकोनातून आम्ही एकमेकांना एकत्र बोलले गेलो. त्याच्यानंतर ते सरकारी कर्मचारी असल्यामुळे सैनिकमधून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचं काम घेतलं. सरकारी कर्मचाऱ्यांचं काम करत असताना रग करणे जे ज्यांचं मोठं नेतृत्व होतं, त्यांच्या हाताखाली त्यांनी काम केलं आणि सिंधुदुर्गामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची संघटना स्थापन केली. त्यानंतर त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना काम मिळावं म्हणून त्यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांची एक पतसंस्था स्थापन केली. त्यांना सैनिकामध्ये काम करत असताना सैनिकांची बद्दल फार प्रेम होतं, आणि म्हणून त्यांनी सैनिकांची पतसंस्था केली. त्यानंतर त्यांनी ख्रिश्चन समुदायासाठी त्यांनी कॅथलिक अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली. तसंच सैनिक असल्यामुळे त्यांना सैनिकांच्या मुलांना काम मिळावं, त्यांच्यासाठी त्यांना कुठेतरी पुढे जाता यावं, यासाठी त्यांनी सैनिक स्कूल स्थापन केलं. आणि अशा प्रकारचं आंबोलीला जे सैनिक स्कूल झाले, असं कुठेही या जिल्ह्यात किंवा 2-3-4 जिल्ह्यामध्ये तर मला कुठेही घातलं नाही आहे. एवढं चांगल्यापैकी सैनिक स्कूल त्यांनी स्थापन केलं, त्याची देखभालही चांगल्या प्रकारे होत आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या संस्थांमध्ये ते काम करत होते. आमच्याबरोबर ते सावंतवाडी अर्बन बँकेमध्ये त्यांनी 5 वर्ष आमच्याबरोबर काम केलं. सावंतवाडी पतसंस्थेचं काम केलं. त्याच्यानंतर त्याच्या सगळ्या पतसंस्था होत्या. पतसंस्थांच्या मार्गातून एक सहकारी संस्था स्थापन करून त्यांनी पतसंस्थेचे फेडरेशन उभं केलं. एकदा फेडरेशनच्या वतीने आम्ही एक मोर्चा काढायचं ठरवलं होतं, आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही अधिकाऱ्याच्या वर तडकापोटी बोलण्याचं ध्येय हे जॉन्सन साहेबांकडे होतं. ते आम्ही एकदा गेल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्यांना एवढे घाबरले, अधिकाऱ्यानंतर त्याला घाबरत होतं, पण पुढे काही बोलत नाही. मगाशी सुनील राऊत साहेबांनी सांगितलं कलेक्टरनंतर काय झालं, तो पाया त्यांनी सगळ्यांनी घेऊन पुढचे अधिकारी आम्ही PF डॉक्टरवर जात असताना कधी ते अधिकारी वरच्या आवाजात त्यांनी बोलत नसत. अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळे काम केले. सहकार रत्न त्यांना एक संधी मिळाली, आणि सहकार रत्न ज्या एवढ्या सहकारी संस्था उभा केल्यावर त्यांना सहकार रत्न ही पदवी दिली. हे काही गौरवास्पद गोष्ट आहे. त्यांच्या कामामध्ये वेगवेगळे अनुभव असायचे. वेगवेगळ्या आम्ही एकत्र बसलो की काय करायचं, आमच्या वेगवेगळ्या संस्थांची पतसंस्था फेडरेशन केली, त्याचेही ते मार्गदर्शन करत असतो. मग अशी लावून म्हटलं की ते घटना करायची असते, ते घटना करताना ते आपले मुद्दे सांगायचे, मग तुम्ही कसे बसवायचे ते तुमच्या घटनेप्रमाणे बसवा, असं त्यांचं म्हणणं असायचं. अशा प्रकारे वेगवेगळ्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. आणि या पद्धतीने काम करत असताना त्यांनी कधी कोणाला दुखवलं नाही. सैनिक पतसंस्था म्हणा, कॅथलिक अर्बन म्हणा, माझ्या माहितीप्रमाणे पूर्वी कॅथलिक लोक कर्ज घेत नसत. म्हणजे मी सुद्धा एका पतसंस्थेमध्ये काम करत होतो, मी बघितलं एखाद दुसरा कॅथलिक पतसंस्थेमध्ये कर्ज घ्यायचे. पण आता कॅथलिक पतसंस्था बऱ्याच लोकांना कर्जाची त्यांच्या ठेवी असायच्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये, पण कर्ज घ्यायचं नसतं. ते आता बरेच जण कर्ज घ्यायला लागले. ही सगळी सोय ही डॉक्टर साहेबांनी केलेली आहे. आणि त्यांच्या प्रकारे वेगवेगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो. आणि या पद्धतीने काम केल्याबद्दल डॉक्टर साहेबांना, या दिवशी डॉक्टर साहेबांचं निधन झालं, मी इथे सावंतवाडीत नव्हतो. मला रविवारी सकाळी बातमी व्हॉट्सअपवर मिळाली. मी सुनील राऊतला फोन केला, तर म्हणाले सोमवारी सकाळी गेलो, पण माझी कर्मधर्म संयोगाने गाडी उशिरा आली. मी जवळजवळ 4 वाजता इथे आलो.
त्यामुळे मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. त्याबद्दल मलाही त्याचा खेद वाटला. अशा प्रकारे फेडरेशनचे आमचे अध्यक्ष, मी उपाध्यक्ष म्हणून काम करतो, त्याच्याबरोबर काम करायचं आणि कुठल्याही गोष्टीला त्यांचे ना नाही, म्हणजे कुठे सांगितलं नवीन एखादी गोष्ट करूया तर होय म्हणण्याची त्यांची ताकद जी होती ती PF डॉन्टस त्यांच्यामध्ये होती. त्यांना मी आमच्या वेगवेगळ्या संस्थांकडे वैद्यकीयतर्फे त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. श्रीराम मंदिर सावंतवाडी पतपेढीतर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि फेडरेशनच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण मी माझे 2 शब्द इथे थांबतो. माननीय कैलासाचे डॉक्टर साहेबांना प्रथमतः अभिवादन करतो आणि त्यांच्या या प्रसंगी त्यांचे कुटुंबीय त्यांच्या दुःखात आपण सगळेजण सहभागी आहोत. व्यक्तिशः आम्ही सगळे त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. जे त्यांचं दुःख आहे हे आमचं दुःख आहे आणि त्यांच्यावर जे वेळ आली आहे त्याच्यात आम्ही पूर्णतः सहभागी आहोत असं मी आपल्या सगळ्यांच्या अनुमतीने सांगू इच्छितो. महोदय, डॉक्टर साहेब हे विभूती परत होणार नाही. त्यांच्यामध्ये गुण, कौशल्य, त्यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम केलं नाही असं क्षेत्र त्यांनी शिल्लक ठेवलेलं नाही. अशा महान व्यक्तीचं मार्गदर्शन आम्हाला सदोदित राहील. त्याचप्रमाणे त्यांनी जे जे कार्य केलं त्या कार्याची प्रचिती आपण सगळ्यांना अनुभूत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत की सर्व पक्षीय नेते मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झालेले आहे. खरोखरच त्या नेते मंडळीचं आम्ही सैनिक कुटुंबीय नात्याने त्यांचे आभार मानतो. कारण एवढ्या मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी येणं आणि वेळ देणं ही आमच्यासाठी खरोखरच भाग्याची वेळ आहे. त्याचबरोबर याच्या पूर्वीच्या वक्त्यांनी त्यांच्याविषयी बरेचसे बोलणं सांगितलं. तसं काय विशेष तोच रिपीट करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण त्यांनी जे काम केलं आहे, त्यांनी जे या ठिकाणी सहकार म्हणा, शैक्षणिक म्हणा, क्रीडा म्हणा, ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं आहे त्या कामाची पोचपावती आपल्याला सगळ्याला पाहायला मिळत आहे. डॉक्टर साहेबांनी सैन्य दलातून रिटायर झाल्यानंतर एक ध्येय ठेवलं की आपण सैन्यातून रिटायर झालेलो आहोत, देशाची सेवा करून आलेलो आहोत, आता आपण समाजाची सेवा करणं गरजेचं आहे. आणि समाजाची सेवा करत असताना त्याने आपले काही एम ठेवले, त्यांनी काही आपले मुद्दे ठेवले आपल्यासमोर. त्या मुद्द्याप्रमाणे ते काम करत गेले आणि समाजाला ते समाजभिमुख बनले. आपल्या माजी सैनिकांना बांधत असताना माजी सैनिकांची बांधणी त्यांनी केली. त्यापूर्वी त्यांच्या कुठे सहकारामध्ये काम केलं, सहकारामध्ये संघटनेमध्ये काम केलं हे पूर्वीच्या व्यक्तींनी सांगितलेले आहे. पण सन्माननीय डॉक्टर साहेब त्यांनी सहकारामध्ये जे जे काम केलेलं आहे ते काम आम्हा सगळ्यांना कायमस्वरूपी नतमस्तक होण्यासारखं आहे. मला वाटतं सहकाररत्न ही पदवी सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळत नाही आणि सहकारामध्ये त्यांनी जे घोडदौड चालू केली होती त्याची संपूर्ण जबाबदारी त्यांनी आता आम्हा सगळ्यावर दिलेली आहे. आम्ही सैनिक पतसंस्था म्हणा, कॅथलिक म्हणा, हे जे सैनिक पतसंस्था किंवा कॅथलिक पतसंस्था यांचे जे विद्यमान डायरेक्टर्स आहेत यांच्यावर पूर्ण जबाबदारी आलेली आहे की साहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती पूर्ण आपण यशस्वीपणे घोडदौडमध्ये ठेवायची आहे. 200 कोटीच्या दोन्ही संस्था आहेत जिल्ह्यामध्ये. जिल्हा बँकेनंतर ह्या संस्थांचा नंबर लागतो. अशा संस्थांचं आपण काम करत असताना डोळस रीतीने सगळ्यांना एकत्र करून ते काम करायचं आहे, संस्था मोठा करायचा आहे. ज्यावेळी आमच्या संस्था 200 कोटीवरून 500 कोटीवर होईल त्यावेळी आमच्याकडून त्यांना खरी श्रद्धांजली देण्याचं समाधान आम्हाला होईल. हे आपण सगळ्यांनी जबाबदारीने काम केलं पाहिजे असं मला वाटतं. साहेबांनी सैन्य दलातून आल्यानंतर सहकारामध्ये
रुजू झाल्यानंतर राज्य सहकारी कर्मचारी स्थापन केली. राज्य सरकारी सहकारी पतसंस्थेची स्थापना 1985 साली केली. राज्य सहकारी काम करत असताना त्यांना वाटलं आता ह्या सरकारी नोकरीमध्ये काही रस नाही, सरकारी नोकरीमध्ये चासोरी बांधलेली आहे, त्याच्यामुळे आपण काही एक्सपान्शन लाईफचं करू शकत नाही. त्यांनी असा विचार केला आणि आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. त्याच कारकिर्दीमध्ये सन्मान्य आत्ताचे ब्रिगेडियर सावंत साहेब त्यावेळी जिल्ह्यामध्ये प्रचलित होते मेजर सावंत साहेब. त्यावेळी त्यांची गाठ झाली आणि साहेबांना कदाचित त्यांचा दोघांचा विचार झाला असे मला माहीत नाही, पण साहेबांनी ब्रिगेडियर साहेबांनी सैन्य दलातून राजीनामा दिला. मेजर पदाचा राजीनामा देऊन ते जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांना काँग्रेस पक्षाने खासदारकीची उमेदवारी दिली. ज्यावेळी खासदारकीची उमेदवारी दिली त्यावेळी त्यांच्या खासदारकीच्या प्रचारामध्ये डॉक्टर साहेबांनी 1 नंबरचं लीडिंग नेतृत्व केलं आणि सगळ्या माजी सैनिकांना इतर समाजाला पटवून दिलं की आता या काळाची गरज आहे, सुधीर सावंत साहेबांना खासदार बनवण्याची वेळ आलेली आहे. जे लोकांनी साथ दिली, साहेब खासदारही झाले आणि डॉक्टर साहेब त्यांच्याबरोबर काम करत राहिले. त्याच्यानंतर साहेबांच्या काही आयडियाज साहेब त्यांनी घेतल्या. साहेबांच्या मार्गदर्शनाचा ते फायदा घेतला आणि जिल्ह्यामध्ये माजी सैनिकांनी एकत्र केलं, कॅथलिक बांधवांना एकत्र केलं. कॅथलिक बांधवाकडे काही कोणी बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, त्यांच्याकडे तसं चांगल्या पद्धतीने बघितलं जात नव्हतं. मग त्यांनी कॅथलिक एक असोसिएशन स्थापन केली आणि कॅथलिक असोसिएशन स्थापन केल्यानंतर त्या कॅथलिक समाजाचा या एरियामध्ये बुलंद आवाज म्हणून डॉक्टर साहेबांची प्रसिद्धी आली. त्याच कारकिर्दीमध्ये त्यांनी कॅथलिक पतसंस्था स्थापन केली, सैनिक पतसंस्था स्थापन केली. त्याचबरोबर त्यांनी साहेबांनी सांगितलं की ते महाराष्ट्र एक्स सर्व्हिसमॅन लीगची त्यांनी आपल्या कार्याचा ठसा मुंबईसारख्या ठिकाणी उठवला आणि मुंबईमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना त्यांची छाप पडली, त्यांची कार्याची पद्धती त्यांना कळली. त्या कमिटीने त्यांची निवड देश पातळीवरच्या इंडियन एक्स सर्व्हिसमॅन लीग ऑल इंडिया लेवलच्या समितीवर त्यांना उपाध्यक्षपदी नेमणूक झाली आणि सलग ते 10 वर्षे त्या केंद्रीय समितीचे उपाध्यक्ष राहिले. खरोखरच या जिल्ह्याला त्यांची प्रचिती नाही आहे, त्यांची महाराष्ट्रात नाही आहे, त्यांची प्रचिती पूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये त्यांचं नाव आहे, त्यांनी ते ठेवलेलं आहे. पीएफ डांटस म्हटलं की सिंधुदुर्ग म्हटलं की माजी सैनिक, हा जे त्यांनी समीकरण ठेवलेलं आहे ते समीकरण कोणी देश पातळीवरचा माणूस विसरू शकत नाही. त्याचप्रमाणे मधल्या काळात सैनिकांच्या बाबतीत त्यांनी सुरक्षा रक्षक सैनिक पतसंस्था सैनिक संस्था स्थापन केली. त्या सैनिक सुरक्षा रक्षकाच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्याला काही संस्थांमध्ये सुरक्षा रक्षक नेमले. सुरक्षा रक्षक नेमत असताना त्यांनी नोकऱ्या दिल्या, तरुणांना नोकऱ्या दिल्या. आज आपण पाहतो आहोत त्यांनी जवळजवळ 25 ते 30 सहकारी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि त्या संस्थांचं चांगल्या प्रकारे काम चाललेलं आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 500च्या जास्त युवकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे आणि 500 लोकांची कुटुंब त्यांच्यामुळे रोजगार प्राप्त केलेला आहे. बरोबरच मी म्हणेन अतिशय नाही, भोसले साहेबांना माझं विनंती आहे की साहेब माझे या एरियाचे माझे आमदार आहेत. बरोबरच त्यांनी त्यांचं काम बघितलेलं आहे, त्यांनी त्यांच्या कामाचा देखाव पाहिलेला आहे, पण आमदार म्हणून त्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे की डॉक्टर साहेब कामाच्या बाबतीत आमदाराच्या पलीकडे आहे. असा हा व्यक्तिमत्व, असा हा थोर माणूस यांना आम्ही कधी विसरू शकणार. तरी त्यांनी एक केलेलं आहे, आम्हाला समाधान आहे की सैनिक पतसंस्थेची धुरा जरी आमच्याकडे आत दिलेली असली तरी आमच्या बरोबर त्यांचा अनुयायी, त्यांचा कट्टर शिष्य सन्माननीय राहुल साहेब ते आम्हाला शिव म्हणून लाभलेले आहेत. मला वाटतं की सेकंड पीएफ डॉक्टर्सच आहेत ते. सन्माननीय
मसुकर साहेब, आपण व्यासपीठावर येण्याची आपल्याला विनंती केली जाते, प्लीज. तर त्या ठिकाणी आपल्याला ज्ञात आहे की राहुल सरांचं कार्य काय आहे. डांटे साहेबांनी सांगितलं की त्यांनी केलं, त्यांनी सांगितलं की आम्ही ते उचलून धरलं, अशी आमची रणनीती आहे. त्या तरी मी जास्त बोलत नाही, बाकी वक्त्यांना बोलायचं आहे, बाकी वक्त्यांना त्यांच्याविषयी मार्गदर्शन करायचं आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय सरकार. मी जवळजवळ त्यांच्याबरोबर 28 ते 30 वर्ष काम केले, जवळून एकदम बरोबर. ते चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन. मला आज बोलताना सुद्धा शब्द जड होत आहेत त्यांच्याबद्दल बोलताना. आता मगाचपासून मी बसलेल्या व्यासपीठावर बहुतेकांनी त्यांचं कार्य आपल्याला सांगितलेलं आहे. सुनील रावळे तर त्यांच्या अगदी बरोबर काम करताना जेवढं काम होतं त्यांनी, जेवढं जिल्ह्यात त्यांनी काम केलं तेवढं त्यांनी सांगितलं. मी फक्त एवढंच म्हणेन की आजकाल ना तरुण मुलं आपल्याकडे येतात बघा आणि आपल्याला नोकरी द्या म्हणून सांगतात. बरेच व्यासपीठावर बसलेले आमचे नेते त्यांच्याकडे पण आम्ही जातो, त्यावेळी त्यांना नोकरीचं सांगतो, पण त्यावेळी नोकरीचं काम आपलं खरंच होत नाही. पण डॉक्टर सरांनी आज जिल्ह्यात एवढ्या संस्था काढल्या आणि त्या संस्थेत जेवढी मुलं आज कामाला आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी सांगेन की आज तरुण वर्ग आमचा हा मुंबईला, पुण्याला, गोव्याला इकडे तिकडे जातो, पण त्यांची एक संकल्पना होती की आपल्या जिल्ह्यातली मुलं आपल्या जिल्ह्यातच राहून जिल्ह्यातच काम करू शकतात, ही त्यांनी आपल्या पुढ्यातल्या आचरणाने आम्हाला आणून दिलं. प्रत्येक संस्थेत काम करतात मुलं, ते आज ते नाही म्हणतात की आज घराकडे 10-20 हजार रुपये 20,000 का असे ना कमवून जात आहेत. त्यांचं घरातलं कुटुंब आज त्यांच्यामुळे जगतंय आणि त्यांच्याचमुळे आज ती मुलं आहेत असं मला स्वतःला वाटतं. व्यासपीठावर बऱ्याच लोकांनी बरंच काही बोललेले आहेत आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे मला पूर्णपणे त्यांच्या स्वभावाचा अभ्यास आहे. व्यासपीठावर बसल्यानंतर एखाद्या कर्मचाऱ्यांनी जर काम केलं नाही ते सरळ सांगायचे, चला उद्यापासून तुम्हाला मी काढून टाकतो, त्याला उद्यापासून काढून टाक, हे शब्द त्यांचे असायचे. पण परत आल्यानंतर ते सांगायचे नाही, ते असं तू वाग बाबा आणि व्यवस्थित कर. मी हे त्यांचं काम बघितलेलं आहे. मी एवढंच म्हणेन, मला बोलताना फार कठीण होतं. मी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे आणि त्यांना चिरंतर म्हणतात सद्गती देऊ दे आणि परमेश्वराने आणि त्यांच्या मुलांना दुःख पचवण्याची ताकद देऊ दे. एवढंच बोलते आणि मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे नाव सहकार क्षेत्रातील गेली 4 दशकं ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहकार महर्षी कैलासवासी शिवरामभाऊ जाधव यांच्यानंतर जर खऱ्या अर्थानं सहकार क्षेत्रामध्ये पाय मोडून उभं राहिलं असेल तर आवर्जून नाव घ्यावं लागेल यांचं. राज्य सहकारी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून त्यांची ओळख ह्या जिल्ह्याला झाली. सैनिकी आज सेवाई संस्थांमधून, डिफेन्समधून येऊन ह्या जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्राला उभारणी त्यांनी केली ती खरोखरच वाखाणण्यासारखी होती. त्याला समर्थ साथ दिली ती पूर्वीचे आपले मेजर म्हणून प्रसिद्ध असलेले सुधीर सावंत जर खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये पाय रोवून जर उभे असते तर प्रवीण मोदींच्या नंतरच्या काळामध्ये ते या भागाचे आमदार होऊ शकले असते. त्यांनी काढलेली पतसंस्था असतील, सैनिक संस्था असेल किंवा कॅथॉलिक संस्था असतील, सैनिक स्कूल असेल, मी अनेक वेळा भाषणातून बोलताना त्यांचा उल्लेख करताना म्हणायचं की त्यांनी ज्या संस्थेला हात लावला, स्पर्श केला, ती संस्थेचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तिथं आमचे मित्र सुनील राव या ठिकाणी आहेत आणि खरोखरच ह्या शहरामध्ये अनेक संस्था उभ्या आहेत. समाजवादीच्या विचारच्या लोकांनी ह्या संस्था उभ्या केल्या आणि चांगल्या चालल्या होत्या. नंतरच्या काळामध्ये काही स्वार्थी लोकांनी त्या संस्था ॲडॅप्ट केल्या. ॲडॅप्ट म्हणजे आपण दत्तक म्हणतो, परंतु ते स्वार्थासाठी होतं. परंतु त्या सगळ्या संस्था डबायला जात असताना त्यांनी त्याच्यानंतरच्या काळामध्ये जे काम केलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. मी या ठिकाणी श्रद्धांजली वाहत असताना
त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी विशेष करून प्रार्थना करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने देव एवढीच प्रार्थना करतो. मी त्यांच्या सुनील राऊळ साहेबांमुळे मी त्यांच्या जवळून त्यांच्या कामाचा व्याप पाहिलेला आहे आणि गेली 22 वर्ष त्यांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे सहकार क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा इतर अनेक क्षेत्र असतील, एवढा काम करणारा माणूस अशी कमी मोजकीच माणसं आहेत की जिल्ह्यात ज्यांनी त्या सहकार क्षेत्रामध्ये काम केलं. नुसत्या संस्था उभ्या केल्या नाहीत तर त्या संस्था नावारूपास आणल्या, आज त्या संस्था मोठ्या केल्या. एवढे त्यांचं महान काम डांटर साहेबांचं होतं. ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक आली त्यावेळी डांटर साहेबांना आदरणीय राणे साहेबांकडून विचारणा झाली. अलीकडचीच गोष्ट आहे, अनुभव सांगतो मी थांबतो. आणि त्यावेळी डांटे साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळे सुनील राऊळ डांटे साहेब म्हणाले आम्ही काही निवडणूक लढणार नाही. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुमचा माणूस आम्हाला द्या. आणि त्यावेळी सांगितलं की रवी मडगावकर आमचा माणूस आहे, तर मी काम करत होतो त्यांच्या बरोबरीने. आणि खरं तर मी हा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये आदरणीय डॉक्टर साहेबांमुळेच गेलो हे आज मी या ठिकाणी अभिमानाने सांगत आहे. त्यामुळे त्यांच्यामुळे ही जी एक सहकार क्षेत्रामध्ये आज या ठिकाणी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीही भरून देणारी पोकळी आहे. मी त्यांच्या या पवित्र आत्म्याच्या ठिकाणी मी आदरांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियास या ठिकाणी या दुःखातून सावरण्याची संधी देऊ अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद. एक सहकाररत्न म्हणून ज्यांचं नाव या जिल्ह्यामध्ये खूप आदराने घेतलं जातं. मला तर असं वाटतं की कुठल्याही राजकीय नेत्याला जेवढं काम जमलं नाही तेवढं काम त्यांचं आहे, तेवढं कर्तृत्व त्यांचं आहे. आज काँग्रेस पक्षाची महिलांची धुरा मी स्वतः हातात घेतली असताना बऱ्याच वेळा असे काही प्रसंग यायचे की जिथे मला मार्गदर्शनाची गरज असायची, जिथे मला निर्णय घेताना खूप अडचण जायचं, तिथे डांटस अंकल यांच्याबरोबर चर्चा करत असताना मला ते खूप चांगलं सहकार्य करायचे. खरं तर आज इथे बसलेला जनसमुदाय बघितल्यानंतरच लक्षात येतं की त्यांचं कार्य किती आहे आणि ते किती मोठं आहे. कारण मला वाटतं एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीसाठी किंवा आपल्या नातेवाईकांसाठी सुद्धा इतकी माणसं जमत नसतील. एका राजकीय व्यक्तीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा किंवा शोकसभेसाठी सुद्धा इतकी माणसं जमत नसतील, इतकं त्यांचं कार्य मोठं आहे. आज इतकी लोक उपस्थित बघूनच हे लक्षात येत आहे. आज एक महिला नेतृत्व म्हणून ज्यावेळेला मी राजकारणात ज्यावेळेला काम करायला सुरुवात केली, फार कमी वेळ माझा त्यांच्याबरोबर गेला. खरं तर माझं दुर्दैव म्हणायला हरकत नाही की कुठंतरी आमच्या राजकारणामध्ये एक माझ्या करिअरची सुरुवात झाली आणि आज एवढा मोठा नेता माझ्यासाठी आणि आज काँग्रेस पक्ष म्हणून मला सहकार्य आणि मला मार्गदर्शन करणारी व्यक्ती आज माझ्या डोक्यावरती त्याचा हात नाही आहे. हे सगळ्यात मोठं काँग्रेसचं आणि माझं एक दुर्दैव म्हणायला मला हरकत नाही. कारण समाजामध्ये एक राजकारणामध्ये एक महिला नेतृत्व म्हणून काम करत असताना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं. महिलांचं नेतृत्व बऱ्याच ठिकाणी पुरुषांना सुद्धा सहन होत नाही. एखादी महिला आमदार बनावी, खासदार बनावी, नगराध्यक्ष बनावी अशी प्रामाणिकपणे इच्छा बाळगणारे असे एक नेतृत्व PF डांटस होते. राजकारणात काम करत असताना फार कमी लोकांचे मला मार्गदर्शन मिळतं, प्रामाणिक मार्गदर्शन मिळतं. अशापैकी माझे एक आवडतं व्यक्तिमत्व ते राहिलेले आहेत आणि ते नेहमीच राहतील. आजच्या या शोकसभेला उपस्थित सर्व मान्यवरांचं खरं तर मी आज आभार सुद्धा मानते ह्यासाठी की तुम्ही इतक्या लोकांनी उपस्थित राहून आज त्यांचं नाव किती मोठं आहे हे तुम्ही दाखवून दिलं. त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची संधी परमेश्वर देव. आणि मला असं वाटतं की जॉय डॉक्टर्स त्यांचे जे आज पुत्र आहेत त्यांनी हा वारसा पुढे चालू ठेवावा. आणि या निमित्ताने मी एक गोष्ट आवर्जून सांगते आहे की सन्माननीय राहुल साहेब, आज सुनील राहुल साहेब, मी यांच्याबरोबर सुद्धा माझे खूप चांगले अनुभव आहेत आणि तंतोतंत ते डांटस साहेबांचं कार्य
त्यांचे प्रिन्सिपल्स असतील, त्यांचा स्वभाव असेल आणि त्यांच्या पद्धतीचे कार्य आणि त्यांच्या विचारांवरती ते चालत आहेत. खरं तर मला त्यांचंही खूप कौतुक वाटतं आणि इथले सर्व सैनिक पतसंस्थेचे सहकार क्षेत्रातले जे काही सहकारी असतील तर मला वाटतं त्यांची आदरांजली आणि आपण जी श्रद्धांजली आपण जी देणार आहोत तर आपण त्यांच्या विचारधारेवरती आणि स्वभावावरती जावं हीच माझी एक विनंती असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस. माझे संबंध डॉक्टर साहेबांचे अनेक वर्षाचे आहेत. माझे वडील सहकार खात्यात होते, ते निवृत्त झाले. माझा भाऊ सहकार खात्यात होता, तोही निवृत्त झाला. अशा 2 पिढ्यांमध्ये सहकारामध्ये आमचं नातं असताना त्यांनी भरीव अशी कामगिरी सहकारमध्ये नोकरीला असताना केलेली होती आणि असं जवळीकपणे माझे आणि त्यांचे संबंध आले. आम्ही सुद्धा सहकारात काम करत असताना त्यांचं नेहमीच मार्गदर्शन घेत होतो. तिथे बिगडे साहेब आहेत, मोहन देसाई आहेत, प्रवीण भोसले आहेत, अशा अनेक मान्यवर त्यांच्यावर काम करत असताना त्यांचं सुद्धा मार्गदर्शन घेऊन आम्ही या सहकारामध्ये काम केलं. मला एकच विनंती करायची आहे की ज्यांनी सहकारामध्ये खात्यामध्ये काम करत असताना जे बाळ पडून घेतलं, सहकारामधला जो अभ्यास केला, त्या अभ्यासाचं बाळ पडून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी समाजामध्ये एक सहकार सर्व निर्माण करावी, सर्वसामान्यांना न्याय द्यावा. आणि सहकार क्षेत्र आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ केवढी मोठी आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये सहकाराची चळवळ निर्माण व्हावी यासाठी त्यांनी त्या सहकारामधलं बाळकडू ह्या सर्वसामान्य जनतेला कसं मिळावं हा त्यांनी नेहमी प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याने कॅथोलिक बँक असू दे, सैनिक पतसंस्था असू दे, सैनिक स्कूल असो, अनेक संस्था आणि चळवळीच्या संस्था, सैनिकांच्या संस्था, सहकार संस्था, सहकारी कर्मचाऱ्यांच्या संस्था, अशा अनेक संस्था उभारून यामध्ये या जिल्ह्यामध्ये एक सहकार चळवळ निर्माण केली. आणि मी या प्रसंगी निश्चित सांगतो की जर त्यांना खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर या ठिकाणी सहकार चळवळ त्यांनी जी आज रुजवली, यानंतर शिवराम भाऊ असू दे, नंतर डॉक्टर साहेब असो, अन्य सुद्धा अनेक लोकांनी या सहकारामध्ये काम केलेलं आहे. ही चळवळ पुढे न्यायची आणि त्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण सर्वांनी या सहकार चळवळीमध्ये सक्रियपणे भाग घेऊ, त्यांना खरी श्रद्धांजली आपण वाहू अशा प्रकारे मी अपेक्षा करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देऊ. पुन्हा एकदा त्यांच्या कुटुंबामध्ये आणि त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखात मी सहभागी होतो. तसंच या ठिकाणी मी दळवी कुटुंबाच्या वतीने तसंच सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेबांबद्दल बोलायचं झालं तर भरपूर बोलत आहे, पुष्कळ बोलत आहे, संपन्न झालं नाही. परंतु मला 2 शब्द काय बोलायला लागतात. मरावी परे कीर्ती रूपाने बोला ही एक जी म्हण आहे ही त्याला लागू होते. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर देवाने मनुष्याला सगळ्यांना या जगामध्ये पाठवलेलं आहे आणि त्याने प्रत्येकाला कार्य दिलेलं आहे. देवाने त्याला 3 पानामध्ये वेगळं केलेलं आहे. मनुष्याचं जीवन हे 3 पानामध्ये आहे आणि हे 3 पेजेस, 3 पेजेस ऑफ लाईफ. पहिलं पान आहे ते जन्माचं पान, ते देवाने लिहिलेलंच आहे. दुसरं पान आहे ते आमच्या हातात दिलेलं आहे आणि तिसरं पान त्याने ऑलरेडी लिहिलेलं आहे ते मृत्यूचं पान. म्हणजे जन्म आणि मृत्यू हे दोन्ही पान परमेश्वराने लिहिलेलं आहे. म्हणजे जन्म मनुष्याचा झाला, इन बिटवीन पेज दॅट द सेकंड पेज दॅट डिपेंड्स ऑन यू. हे दुसरं जे पान आहे हे पान परमेश्वराने आमच्या हातात दिलेलं आहे आणि ज्यावेळी आपण या जगामध्ये येतो आणि जे काय करतो ते सगळं त्या पानामध्ये लिहिलेलं होणार आणि त्याचंच कार्य खरं इम्प्लिमेंटेशन आमच्या डांटस साहेबांनी केलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये हे कार्य, हे दुसरं पान त्याने आपलं पूर्ण लिहून ठेवलेलं आहे. ज्यावेळी ते परमेश्वराजवळ जातील, जजमेंट, लास्ट न्याय होईल, त्यावेळेला त्याचं रिवॉर्ड त्यांना भेटेलच. आणि असंच आम्हाला सगळ्यांना करावं असं वाटतं आणि केलं पाहिजे प्रत्येक. त्यांच्याकडून हे आम्हाला एक उर्बा भेटते, त्यांच्याकडून आम्हाला एक शक्ती भेटते आणि ही शक्ती त्यांनी
दिलेली आहे आणि ती जर आम्ही पण करू प्रत्येकाने तर उदाहरण त्याने पुष्कळ काम केलं म्हणतात ते हे संस्था आणि तुमच्या संस्था सहकाराचे ते रत्न आहेत वगैरे वगैरे आम्ही पुष्कळ बोललो त्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही परंतु 2 शब्द त्यांनी जे कार्य केलं हे वाखाणण्याजोगं कार्य आहे आणि एकदम चांगलं आहे त्यांचे इथून जाणं हे आम्हाला दुःख झालं मला पण त्याने सांगितलं होतं या ठिकाणी आता निलांबीचं मोठं चर्च बांधण्यासाठी त्यांचा एक सहकाराचा एक सिंहाचा वाटा होता मला म्हटलं होतं फादर तुम्ही काही घाबरू नका आम्ही तुमच्या बरोबर आहोत कशीच चिंता करण्याची गरज नाही आणि मी पण त्यांना प्रार्थना करायला जात होतो म्हणायचो की तुम्ही ते सगळं बघूनच सगळं होणार आहे परंतु परमेश्वराची इच्छा वेगळी नाही परमेश्वराची इच्छा ही आमची इच्छा नाही परंतु आम्ही मानून घेऊया त्याला परमेश्वराच्या ठिकाणी बोलावलं आणि ते स्वर्ग राज्यामध्ये आहेत आमचा विश्वास दृढ करून दुखावलेले जे कुटुंब आहेत त्यांच्यासाठी आमची संवेदना आहे आम्हाला पण दुःख वाटतो तुमच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि खरोखरच आमची ईश्वरचनी प्रार्थना त्यांना ते स्वर्गाची शांती लाभावी हीच ईश्वरचनी प्रार्थना थँक्यू आणि गॉड ब्लेस सांगताना मला त्यांना म्हटलं मी की आम्ही पण इकडचा सिंधुदुर्गाचंच आहे आणि ते म्हणजे कंट्रोल ते म्हणाले भाऊ तर ब्रिगेडियर साहेबांना मी लहानपणापासून ओळखतो त्यांचं नाव ऐकलेलं आहे आमचे भोसले साहेब वगैरे इतर साळगावकर साहेब सगळ्यांना मी पर्सनली ओळखतो सगळे या ठिकाणी आलेले आहेत मला 2 शब्द बोलण्यास या ठिकाणी तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि रजा घेतो थँक्यू आणि डॉक्टर साहेबांबद्दल बोलायचं म्हणजे डॉक्टर साहेबांनी माझा जवळ संबंध जो गेले 35 वर्ष आहे ते सरकारी नोकरी झाल्यानंतर त्याने पहिली सरकारी संघटना बांधली सरकारी संघटना बांधत असताना आता त्याची जेव्हा सोयी नव्हत्या त्यांच्याकडे मला आठवते की लॅबोरेटरी कुठली गाडी होती ती गाडी घेऊन संपूर्ण वैभववाडी किराडीपर्यंत फिरायची आणि किराडी ते जे आपल्याकडे आहे ते आमचे किराडीला 1000 कर्मचारी होते तेव्हा तिथे त्याने कॉन्टॅक्ट केलं आणि त्याच्यानंतर ते संघटना त्यांनी बांधली मला एक उपाध्यक्ष केलं होतं ते संघटनेचं आणि तिथून त्यांचे आमचे जवळचे संबंध आले आणि कायमचे संबंध अगदी जवळचे झाले तेव्हा प्रत्येक त्यांच्या गोष्टीमध्ये मी त्यांच्यावर असायचो असंच करत असताना मी त्याच्या जास्त बोलत नाही सर्व लोकांनी बाकी सर्व सांगितलं त्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय केलं वगैरे पण ते करताना साधंपणा रोज करता येत नाही त्याला एक धडाडी लागते कर्मचाऱ्यांची संघटना तेव्हा नुकती होती परंतु कर्मचाऱ्यांची रगकरणी कर्मचारी संघटना चालू असते तरी मुंबईत चालू होते काय करायचे लोकल कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते मांडणाऱ्याचे कोणी धडाडीचा किंवा याच्यापुढे काय कलेक्टर हा जिल्ह्याचा प्रमुख होतो जिल्हाधिकाऱ्याच्या पुढे जाऊन कुठल्याही कर्मचारी कोण एवढा आर्थिक कर्मचारी मी कोण बघितला नाही असाच एक घटना होती की लोकल कर्मचारी प्रश्न होता आणि कलेक्टरला भेटायचो कलेक्टर भेट नाही होता आम्ही त्यांच्यावर होतो डॉक्टर साहेबांनी सरळ दात होटलला हात केले आणि डॉक्टर साहेबांचा आवाज अगोदर पाहिजे मोठा होता आणि आहे त्यांचा आवाज ते तिथे बोलायला गेल्यावर कलेक्टर मी नाव घेत नाही कलेक्टरांचं ते बोलले की तुम्ही प्रथम लहान आवाजात बोलायचं त्या डॉक्टर साहेब उठल्या बोलले मी लहान आवाजात बोलणार नाही हा माझा आवाज आहे पण यापेक्षा आवाज वाढून बोलणार कारण ही संघटना आहे लाखो संघटनाचा माझा आवाज आहे तो कधी कलेक्टरपेक्षा खालती येणार नाही तो असाच वर राहील हे सांगणारा पहिला मी बघितला लीडर म्हणजे ते म्हणजे डॉक्टर मग त्याने बाकी सर्व संघटना बांधल्या या संघटना बांधल्या त्याच्यानंतर त्यांनी पतसंस्था निर्माण केल्या या पतसंस्था चालल्या त्यांच्या पुढे चालू ठेवून त्यांना खरी आदरांजली ठरेल म्हणतो पण ह्या पतसंस्था करता सुद्धा त्यांच्याकडे एक रक्तबारची नजर होती कारण कुठली संस्था चालवायची असेल त्याला बेस हा महत्वाचा लागतो त्याच्यासाठी माणसं निवडणे पाहिजे होती सैनिकची पतसंस्था निवडताना सुनीलासारखा माणूस निवडला पण ते आम्ही ते बघितले किंवा त्याच्या कोपऱ्यामध्ये बसून पतसंस्था चाललेली होती आता AC वगैरे मोठमोठे पण ते काम त्या सुनीलाने केले आजपर्यंत त्यांनी प्रमाणित केले अन्मारी मॅडमला मी जेव्हा बघितलं होतं की त्या मिलाग्री चर्चच्या बाजूला एका त्याच्यामध्ये संस्था चालू होती ते अन्मारी मॅडमने काम केले अन्मारी मॅडम तिथपर्यंत काम आणलं एकदा तर बोलताना मला असं म्हणाले की माझं एवढं त्याच्यात ज्ञान नव्हतं पण त्याने मला कंपल्सरी केलं एवढं मला मार्गाने जॉबपर्यंत करायचं आणि अगदी त्यांना शिवच्या पदापर्यंत त्यांनी सांभाळली ही कॅथोलिक पतसंस्था मोठी झालेली आहे तर ही माणसं पारखायची त्यांची ताकद त्यांची होती ती सर्वात महत्वाची होती म्हणून ह्या सुद्धा संस्था चाललेल्या आहेत आणि त्यांनी अशी माणसं पारखली आहेत त्याच्यामुळे संस्था कायमस्वरूपी रुंदीकृत होत जातील असं मला वाटतं आणि दुसरं त्यांनी लोकांसाठी खूप केलेलं आहे हजारो लोकांचे आशीर्वाद त्यांना आहेत आणि हे हजारो आशीर्वाद आणि आपल्या हिंदूमध्ये असं म्हणणं आहे की देव म्हणतोय की तू
जेवढं करशील त्याच्या 10 पट देव तुला देईल असे होते. तेव्हा डॉक्टर साहेबांनी जे जे काय केलेलं आहे ते सर्वांचंच भलं केलेलं आहे. लाखोंचे त्यांना आशीर्वाद आहे. हे लाखोंचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील असं ज्यावेळेला मी सांगतो आणि हेच त्यांनी कमवलं सर्वात मोठे असं मी सांगतो. फक्त आता एक गोष्ट सांगेन की डॉक्टर साहेब हे शेवटच्या शेवटचे घटके असं मला म्हणायचे म्हणजे सर्वांची जबाबदारी आहे की ते शेवटी त्यांना अशी इच्छा झाली होती की म्हणत होते की हे मी सर्व केलं आहे काय केलं आहे त्याचं कुठेतरी एक पुस्तकात रूपांतर हवं त्याप्रमाणे ते चाललेलं होतं. थोडंफार त्यांनी लिहायला सुरुवात केली होती परंतु नंतर ते आजारी पडले. ॲक्च्युली त्यांचं हे अपूर्ण राहिले. मी सुनील रावळ किंवा ते सर्व संचालकांना एक अशी विनंती करेन त्यांचे स्वप्न आहे ते पूर्ण करावं आणि ही त्यांना त्याची साधन केली वाटते. एवढं सांगून माझे 2 शब्द संपतो. सर्व क्षेत्रामध्ये सर्व जातीयांसाठी आर्थिक राजकीय शासकीय सर्व क्षेत्रामध्ये गौरवजीत घेतलेले आदरणीय BF डॉन्टस यांना आपण किती बोललं तरी कमी आहे. मी एवढंच सांगू इच्छिते आज आम्ही तुम्ही आणि सर्व युवकांनी त्यांचा आदर्श हे आपण इम्प्लिमेंट करणं आणि त्यांचं स्वप्न होतं हे आपण पूर्ण करण्यासाठी एक छोटंसं प्रयत्न करणं हेच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली अर्पण करायचं असं मला वाटतं. माझे त्यांचे आदर्श व्यक्ती होते आणि मी एकच सेकंदाचं एक माझे एक अनुभव सांगू इच्छिते. शून्यातून मी विश्व उभी करत असताना एकदा मी कॅथोलिक बँकेचं मीटिंगला गेली होती. एक ट्रॅव्हलरचे हप्ता भरायची होती आणि ॲब्सोल्युटली आय वॉज 0 ॲट दॅट टाईम. बट मला डॉक्टर सरांनी सांगितलं मी त्या संदर्भात गेलेली असताना सॉरी मी तुम्हाला ओळखू शकले नाही पण यू आर व्हेरी सिन्सिअर पर्सन अँड आय रिस्पेक्ट युअर सिन्सिअरिटी असं म्हणून ते मला सपोर्ट केला आणि मी ते ट्रॅव्हलरचे हप्ता राईट टाईमला भरू शकली आणि सर्वांचे सहकार्याने आणि सर्वांच्या आशीर्वादाने मी आज उभी आहे. आणि असं भरपूर गरिबांचं डोक्यावर एक हात ठेवलेलं व्यक्तिमत्व आम्ही आज हिरावून घेतलेले आहे. पण मी तुम्हाला सर्वांना एवढंच विनंती करते की हे पोपट आपण भरून काढायचं असेल तर त्यांचे आदर्श त्यांचं सिन्सिअरिटी त्यांचं देशासाठी केलेलं एक सेवाभाव आहे हे आपण सर्वांनी फॉलो करायचं आहे. आणि त्यांच्या कुटुंबियांना मी मनापासून हे करते प्रार्थना करते की त्यांनी रिकव्हरी होण्यासाठी. सो गॉड ब्लेस यू ऑल. रेस्ट इन पीस. थँक्यू वन्स अगेन. जय भारत. जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेबांना आदरांजली देण्यासाठी खरं म्हणजे आदरांजली हृदयभर भरून आमच्या समाजाचा एक भाव आपला सोडून गेला. आमच्या समाजाचं नेतृत्व घडवलं. आमच्या सगळ्यांचा लाडका आमच्या समाजामध्ये एक वाघासारखं काम करणार आमचा वाघ गेला. डॉक्टर साहेब तिथे उभे राहिले. तिथे कोणी संघात समोर बोलला त्यांनी गप म्हटलं तर कोणाची हिंमत व्हायची नाही कोणी बोलायची असं नेतृत्व डॉक्टर साहेबांचं म्हणून. डॉक्टर साहेबांबद्दल सगळ्यांनी सांगितले परत परत त्याच्यावर गडा करत नाही. डॉक्टर साहेब ज्यावेळेला आमची वरती खासदार जज हा ज्याच्यामध्ये थोडी भांडणं होती त्यावेळेला डॉक्टर साहेब खंबीरपणे आपल्या धर्मगुरूच्या पाठीशी राहायचे. आमच्या ख्रिश्चन समाजामध्ये नित्य साहेब महिला औद्योगिक उत्पादक संस्था स्थापन केली आणि त्याचं अध्यक्षपद माझ्याकडे दिलं. आजपर्यंत कार्यरत आहे. आता सगळ्यांनी सांगितलं आहे त्यांचा पुत्र इथे आहे. सगळ्या संस्था त्यांच्या संस्थाच्या संचालकांनी त्याला त्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं. ज्या ज्या संस्था PM डॉक्टर्सने स्थापन केल्या त्या पुढे नेणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. मला वाटत नाही की डॉक्टर साहेबांसारखं नेतृत्व आमच्या समाजाला परत मिळणार नाही असं मला वाटतं. हे खंबीर नेतृत्व आमचं गेलं. प्रत्येक सगळ्या कार्यक्रमामध्ये पुढे येऊन सगळ्यांना करायचं. सगळ्या कार्यक्रमाला
माझ्या समाजातर्फे आणि माझ्या संस्थेसाठी त्यांना श्रद्धांजली देते. धन्यवाद. आपल्यात एक म्हण आहे की चंदन झिजतं आणि दुसऱ्यांना सुगंध देतं, आणि डांटस साहेब त्याचे एक मूर्तिमंत उदाहरण होते. शेवटपर्यंत ते झिजत राहिले समाजाच्या उद्धारासाठी. बघायला गेलं तर गेल्याच महिन्यात इथेच मिटिंग झाली होती ह्याच हॉलमध्ये, आपली कॅथलिक बँकची जनरल मिटिंग, आणि त्यासाठी शेवटपर्यंत ते म्हणजे एवढं त्यांची इच्छाशक्ती आणि हे होतं, तब्येत बरी नव्हती गेल्या 5-6 वर्षात, तरी पण त्यांनी एवढी मिटिंग चालवली. शेवटपर्यंत त्यांची इच्छा होती की आपली जी बँक आहे 200 कोटीवर जायचंय, आणि 2 दिवसातच ती 200 कोटीचा पल्ला पार केला. आणि त्यांनी इथेच शब्द दिला होता की 500 कोटीवर गेली पाहिजे. त्यांनी जी रोपटं लावली, जिल्हा बँक, जिल्हा कॅथलिक बँक असेल, सैनिक बँक असेल, आपली सावंतसाहेबांनी त्यांनी मिळून सैनिक स्कूल स्थापन केलं, आणि इतर अनेक संस्था त्यांनी स्थापन केल्या. त्या सर्वांची आता जबाबदारी आपली आहे की भविष्यात त्या मोठ्या कराव्या. त्यांनी ते रोपटं लावलं, वटवृक्ष आले, पण ते वटवृक्ष कसं मोठा करता येईल ती जबाबदारी सगळ्यांनी त्यांनी आमच्यावर ठेवून गेले. आणि त्यांची इच्छा होती की जी संस्था त्यांनी लावली ती अशाच चालाव्या, आणि आमची सर्वांची जबाबदारी आता वाढलेली आहे ते नसल्यामुळे की त्या संस्था कशा नावारूपास येतील. आज त्या जिल्हा स्तरावर संस्था आहे, त्या राज्य स्तरावर, देश स्तरावर पोहोचल्या पाहिजे. जिथ्याला तरी आदरांजली असेल, आणि त्यांचे जे कुटुंब आहे त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत. आणि भविष्यात येणाऱ्या काळात सर्व ज्या संस्था असतील त्याच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी योगदान द्यावं. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही आज जमला त्याच पद्धतीने सर्वांनी त्यांच्या संस्थेसाठी सुद्धा योगदान द्यावं, एवढंच सांगतो. सहकार रत्न, सहकार महर्षी, देशावर प्रेम करणारं झंझावाती असं नेतृत्व म्हणजे PF डांटस साहेब, आणि ते आज आपल्यात नाही आहेत. आणि त्यांना आपण आदरांजली देण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. त्यांना मनापासून सर्वजण आपण आदरांजली वाहतोय. सर्वजण दुःखामध्ये आहेत. त्यांच्या कार्याचा अहवाल सगळ्यांनी सांगितला. त्यांचं कार्य हे महान होतं आणि ते आज आपल्यामध्ये नाही आहे, त्याचं अतिशय दुःख होत आहे. खरं तर डांटस साहेब यांनी जे कार्य केलं आहे तरुणांसाठी असेल, ज्यांना समाजामध्ये पद नाही त्यांनी पद मिळवून द्यायची, रोजगार मिळवून द्यायची, देशावर प्रेम करायला शिकवावं, अशा अनेक गोष्टी डांटस साहेबांनी केल्या. खरं तर अनेक संस्था, एखादी संस्था सुरू करणं सोपं असतं. 1 आणि 2 नाही तर तब्बल 25 ते 30 सहकारी संस्था त्यांनी सुरू केल्या, आणि नुसत्या सुरू नाही केल्या, त्या वाढवल्या, जगवल्या आणि नावारूपाला आणल्या. आणि खरंच हे महान कार्य सर्व तरुणांना प्रेरणा देणार आहे. विना सहकार नाही उद्धार हे त्यांनी जाणलं होतं, आणि त्यामुळेच कोकणामध्ये सहकाराचं जाळं त्यांनी निर्माण केलं. आणि एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सर्वांना बरोबर घेऊन सर्वांसाठी काम करणारे हे महान नेतृत्व म्हणजे PF डांटस साहेब. त्यांच्या आजच्या या कार्यक्रमात त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या आत्म्यास शांती लाभू देत, त्यांच्या कुटुंबियास त्यांचं हे दुःख सहन करण्याची ताकद मिळू देत, आणि अखंड तरुण वर्गाला त्यांच्या या कार्याची प्रेरणा सतत मिळून राहू देत, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा सलाम करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय प्रवीणभाई भोसले, या सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष, माझे मित्र दिलीप नार्वेकर, आणि संपूर्ण व्यासपीठ आणि या ठिकाणी जमलेले डॉक्टर साहेबांचे त्याचे मित्र वेगवेगळ्या संस्था. डॉक्टर साहेबांच्याबद्दल मी जर बोलायला लागलो, या ठिकाणी बसलेल्या अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण होईल की सर बोलायला लागले तर जवळजवळ किती वेळ घेते हे सांगता येणार नाही. कारण मिलिटरीतून डॉक्टर सर जेव्हा सहकार खात्यात आले त्या दिवसापासून कालच्या दिवसापर्यंत त्यांच्याबरोबर राहणार, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये, त्यांच्या प्रत्येक सहकारी संस्थेमध्ये, शैक्षणिक संस्थेमध्ये ज्याने साथीने काम केला. आता कोण असेल तर तो माझ्या बोलते मी एकटाच असेल. डॉक्टर साहेबांची जी राजकीय सगळी जडणघडण आहे त्याच्यात थोडक्यात सांगायचं तर मेजर साहेब खासदार झाले नसते, डॉक्टर साहेबांचं राजकीय वर्चस्व हे दिसलंच नसतं. राजेसाहेब आमदार झालेच नसते तर डॉक्टर साहेबांचा पहिला महाआवाज जो होतो 80 ते 90चा तो झालाच नसता. दिलीप नार्वेकर नगराध्यक्ष झाले नसते
तर त्यांचं सावंतवाडीचं वर्चस्व होतं ते अस्तित्वात आलं नसतं. पालकमंत्री म्हणून दीपकभाई झाले नसते तर डॉक्टरांचं नाव झालं नसतं. या सगळ्यांच्या फाउंडेशनवर तो निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्याला त्याच्या योग्य संधीचा फायदा कसा उठवायचा, तर आपण जेव्हा दर रविवारी पाहायला आपण का जातो, आपण जातो चर्चमध्ये, तर तिथे एक आशीर्वाद असतो जो सगळ्यावर प्रेम केलं पाहिजे. लोकांना वाटतं ख्रिश्चनावर प्रेम नाही, सगळे म्हणजे जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माच्या सगळ्यावर समान प्रेम करणारा असा जर कोण झाला असेल तर मला वाटतं जिल्ह्यामध्ये एकच माणूस झाला आणि त्याचं नाव डॉक्टर असेल आणि ते कायम अमर आहे. एवढं बोलून या शब्दात त्यांना मी श्रद्धांजली वाटतो. त्यांच्या कुटुंबीय हे माझं कुटुंबीय आहे, त्यांच्या कुटुंबाचे माझे काही संबंध आहेत, ते आभासी राहतील आणि त्यांच्या आत्म्याला शांतता लाभो. पण सगळ्यांच्या आशीर्वाद त्यांचा आत्मा चरित्र राहावं, त्यांच्यात अनेक लोकांनी प्रेरणा घ्यावी ही परमेश्वरावर प्रार्थना करतो आणि साहेबिनीकडे देखील प्रार्थना करतो. आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. त्यांच्या दुःखात सहभागी आहोत, शांती लाभो. ज्यावेळी नाट्यचं निधन झालं सकाळी बातमी मला बेळगावला कळली. दुपारी 12 वाजता मी मोबाईल उघडला, बेळगावला पोहोचलो होतो. त्यावेळी मला खूप वेदना झाली. मी एकत्र आम्ही काम केलं. एक दिवस मला थांबायचं होतं, माझी पुढे कामं होती, त्यामुळे त्या अंत्यविधीला मी येऊ शकलो नाही. एकत्रपणे काम आम्ही 91 सालामध्ये सुधीर सावंतच्या वेळी निवडून आले. त्या टाइमला नाट्यस्पर्धा माझा परिचय झाला. माझे भाऊ नरेंद्र मसूरकर माझी नगरसेवक असताना ते वर्गमित्र होते आणि मी फिरत असताना इलेक्शनला गेलो होतो, सर्व ठिकाणी फिरत होतो. त्यावेळी दांडूर आणि आमचे सुधीर सावंत वेगवेगळ्या भागात मित्र होते. त्यावेळी काही माणगावला थोड्यामध्ये मला बघितलं त्यांच्या मेजर सुधीर सावंत आणि त्या टाइमला मेजर होते, आता ते ब्रिगेडियर आहे. तर त्या टाइमला मी मला बघितलं त्या इलेक्शनला मी फिरवतो. माझी उघडी गाडी होती, स्टँडर्ड ड्राईव्ह करण्याची गाडी असते तशी मला आवड होती. त्या गाडीमध्ये फिरवतो आणि इलेक्शनचा प्रचार करत होतो. त्याच्यानंतर काही दिवसांनी प्रवीणभाई नगराध्यक्ष आपले मंत्री झाले. ते निवडून आल्यानंतर काही वेळा मला वेगवेगळ्या तऱ्हेची कामं असतात म्हणून मी डांडसकडे गेलो, डांडस साहेबांकडे गेलो आणि म्हटलं असं मला जरा पत्र पाहिजे, काही लोकांना द्यायचं आहे. पहिल्याबद्दल माझी सुधीर साहेबांची ओळख करून दिली. त्यावेळी माझी काय ओळख नव्हती, कारण ते पूर्ण राजापूर मतदारसंघाचे खासदार होते. डांडस साहेबांनी माझी ओळख करून दिली. असं राजे मसूर सावंतवाडीचे ज्वेलर्सचं दुकान आहे, असं काम करायचं. त्यांनी मला बघितलं होतं त्यावेळी इलेक्शनला. मग मी म्हटलं मला जर थोडी पत्र काही लोकांना द्यायचे असतात आणि जरा गरीब लोक येतात माझ्याकडे, वेगवेगळ्या येतात, तर मला द्यायचे तर मला पत्र मिळेल का असं विचारलं. नाट्यसाहेबांनी माझ्याकडे काय केलं तर सुधीर सावंत हे लेटर हेडच घे तुझ्याकडे. एवढा विश्वास त्या टाइमला आणि एवढं मोठं लेटर हेड मला मी कपडा राहून पाहिलं की एवढं मोठं लेटर हेड माझ्याकडे हाती देत आहेत, सुधीर सावंत देत आहेत. नाट्यसाहेबांनी ओळख केल्यानंतर आणि ते लेटर माझ्याकडे दिल्यानंतर मी घेतलो आणि कोणाला काय वाटलं मला निवेदन द्यायचं असेल, कोणाला पत्र द्यायचं तर मी निवेदन करून साहेबांना डांडसाहेबांकडून जे सुधीर सावंतकडे जायचो. साहेब तिथे मला माझी सही मारायची. म्हणजे पत्र बघितल्यानंतर कोण मी बघितलं विश्वास सगळ्यात तर बघितलं का ते इंटेलिजन्स ब्युरोमध्ये होते सुधीर सावंत, हे मला ऐकून माहिती होतं आणि राजीव गांधीच्या जवळचे असल्यामुळे म्हणून आणि ती सगळी चर्चा झालेली होती की मी एक चांगला कार्यकर्ता आहे. त्यावेळी मला ते असे न बघता की बघितलं की सही माझे म्हणून त्यांच्या प्रेमात मी जास्त बघतो. डॉक्टर साहेबांच्या प्रेमात आणि सुधीर सावंतच्या प्रेमात त्या टाइमला मी गेलो आणि जवळजवळ बराच काळ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची मला संधी आली. त्यांची माजी सैनिकांचा मेळावा असू दे, तिथे माजी सैनिकांसारखा मी त्यांच्याबरोबर असायचो पाठीमागे. त्याला काय अडचणी आल्या तर मी मदत करायचो, काय असेल तर त्या मेळाव्यामध्ये असं करायचो. त्याच्यानंतर आम्ही पर्यटन संस्था काढली 2019 जवळजवळ 91 नंतर एक 4-5 वर्षानंतर आम्ही पर्यटन संस्था काढली. पहिल्यापर्यंत मालवणला काढली, तारकर्लीला रिसॉर्ट झालं. त्यानंतर आम्ही शिरोडाला घेतलं. तिथे मी डायरेक्टर होतो, संस्थापक म्हणून आम्ही तिथे त्याच्याकडून काम करण्याची संधी आली आणि
अशा प्रकारचे बघितलं की सर्व ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची सैनिक बँक असू दे, त्यांची कॅथलिक बँक असू दे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सैनिक स्कूल असू दे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांना आवड दिसली आणि लोकांसाठी ते काम करत असताना अनेक आपल्या त्यांचे जवळचे सहकारी होते, त्यांना त्यांनी गोरगरीब लोकांना त्यांना नोकऱ्या दिल्या, 500 लोकांना साधारणपणे ते नोकऱ्या दिल्या. त्याच्यामुळे अनेक कुटुंब त्यांची त्यांच्याबरोबर त्यांना मानणारी झाली. त्यामुळे एवढे संबंध आमच्यावर आले. वेगवेगळ्या स्फोटक ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये होते. 91 सालामध्ये मोठी स्फोटक परिस्थिती होती या जिल्ह्यामध्ये. त्यावेळी दांडस साहेबांकडून मी, दांडस साहेब असे सर्व सुनील सावंतबरोबर आम्ही जायचो, फिरायचो सर्व जिल्ह्यामध्ये आणि त्यामध्ये आम्ही जिल्ह्यात जात असताना बेधडकपणे सैनिकांसारखं अशा पद्धतीने त्यांच्याकडे जायचं. माझी गाडी होती 11 गाडी, त्यामध्ये गाडीत जायचो आम्ही सर्व. सुनील सावंत साहेब, दांडस साहेब सर्व एकत्र. ते आतूनही मला तर अजूनही माझ्या डोळ्यासमोर येतात. आता माझं क्षेत्र बदललं, आरोग्य क्षेत्रात मी काम करतो, त्यामुळे माझं थोडंसं येणं जाणं कमी असतं दांडस साहेबांजवळ असतं आणि मी कधी चौकशी करत असतो. त्या क्षेत्रामध्ये मी काम करत असताना मला ते एवढं दुःख झालं की आमच्याबरोबर असले एक मोठा नेता आमच्यातनं हरपला आणि एवढं बोलून मी शब्द पूर्ण करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी फारसा काही सहकार क्षेत्रामध्ये काम केलं नाही. फक्त डॉक्टर्स बरोबर या डॉक्टर बरोबर सावंतवाडी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये 5-6 वर्ष काम करण्याची मला संधी मिळाली. एक निश्चितपणे की मनुष्य ज्या कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये काम करत असतो, जात असतो, त्यावेळी त्याला बुद्धीची गरज असते, सहकार्याची गरज असते. आणि व्हॉट एव्हर मार्केट फॉर लास्ट 30 years त्याला जर कुणी सहकार्य जर केलं असेल, त्याला बुद्धीची किंवा लिंक जर कोणी दिली तर असेल, की माझ्या दृष्टिकोनातून 3 माणसं त्यावेळी पाहत होतो. एक म्हणजे मेजर सुनील सावंत, 7 आजपर्यंत त्यांच्याबरोबर होते. दुसरी म्हणजे बुद्धीची ज्याला कीच असते ते म्हणजे एवढी देसाई, तुम्हाला कल्पना असू शकणार नाही आहे. एवढी ती बुद्धिमत्ता कोऑपरेटिव्हला किती आहे, काय करू शकतो, काय करू शकत नाही आहे. आणि तिसरी म्हणजे सुनील. हा 3 व्यक्तीने, ह्या 3 व्यक्तीच्या ताकदीवर हे डॉक्टर्स पुढे जातो. बरोबर ना तुम्ही? आजपर्यंत तुम्ही कधी सोडलं नाही आहे. आपण तुम्ही सोडलं नाही, आजपर्यंत होता. राजकीय क्षेत्रामध्ये मेजर सुनील सावंत जेवढे आले त्यावेळी जरी यांचे वडील आमदार जरी असते तरी सुद्धा त्याला सिंधुदुर्ग जिल्हा कसं मोठे माहिती, सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती नव्हती. छोट ते बाहेर होते. परंतु डॉक्टर्स नाही किंवा डॉक्टर्स नाही सुटवून असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिचय करून मला दिलेला आहे. हा आपण विनायक होऊ शकत नाही, नाकावू शकत नाही. हा जरूर त्यांना पाहिजे आहे. त्याची वागण्याची पद्धत ॲग्रेसिव्ह होती. जनरली कॅथलिक कम्युनिटीमध्ये ॲग्रेसिव्हची भूमिका कोणाची असू शकत नाही. त्याच्या जेसमध्ये नसतं जनरली पाहिजे मार्केट, पण ते ॲग्रेसिव्ह भूमिका होती. तुटून पडायचे. परंतु घरी गेल्यानंतर तुम्ही पाहिलं ते डेलिशियस वाटतं. त्याच्या घरी आम्ही जातो, कधी जातो, पण ते घरची माणसं नेहमी सांगायचे, कारण तर आला कसा तुझा काही आमच्याबरोबर घेऊन ही सर्व माणसं आपण एकत्र काम करत होतो. ज्यावेळी बायकोरेशन झालं, मुद्दाम सांगतो या ठिकाणी, ज्यावेळी बायकोरेशन झालं काँग्रेस पक्षाचं, त्या तुमचे साहेब आमच्यासून गायब होते. ज्यावेळी बायकोरेशन झालं त्यावेळी 1 महिना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं काँग्रेस म्हणजे बायकोरेशन जे राष्ट्रवादी सेपरेट, त्यावेळी काँग्रेस साबित ठेवण्यासाठी आम्ही राहण्यासाठी हे डॉक्टर्स आम्ही सर्व माणसं म्हणजे वसूलकर असते, इतर माणसाचे नावं सांगत ते 1 महिना नॉन स्टॉप आम्ही काम करत होतो. आम्ही गावामध्ये राहत होतो, तिकडे मुक्कामीचा 1 महिना नॉन स्टॉप करत होतो. अशा प्रकारचे काँग्रेस पक्षाने सोडला नाही, मला अभिमान होतो त्याच्यावर. असे अनेक काम आहेत त्या गोष्टीचा विनिमयाची करू शकत नाही. किती काही झालं तरी या ठिकाणी आल्यानंतर पहिलं जर काही पाहिलं जर असेल तरी पहा, ही जगाचा प्रकाश आहे. माझ्या मागे येणाऱ्याला जीवन प्रकाश आहे. पहा ना, एक ते जगाचा प्रकाश होता. त्याच्या पाठीमागे जे गेला समाजात चांगली कामं मिळाली हे खरं आहे, सत्य आहे. आपण त्याची फार आपण चुकी करतो, पण हे वाक्य बसू नका. तंतोतंत त्याला जुळत आहे, तंतोतंत त्याला जुळत आहे. बोलत नाही नंतर त्याला आमच्या काँग्रेस पक्षातर्फे त्याला आदरांजली श्रद्धांजली देऊ शकतो. पीएम डॉक्टर्स हे आपल्यामध्ये आज नाही आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याची पाळीच म्हणा.
आपल्या सर्वांच्यावर आलेली आहे. पी.एफ. डांटस यांनी अनेक वर्ष आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी तालुक्यामध्ये सहकारामध्ये अत्यंत चांगल्या तऱ्हेने कार्य केले. आपली भारतीय सैन्याची नोकरी पूर्ण केली आणि एक सर्वसामान्य सैनिक म्हणून इतर साहेब ब्रिगेडियर आहे. ब्रिगेडियर म्हणजे फार मोठा होता सैन्यामधला, परंतु एक सर्वसामान्य सैनिक म्हणून डांटसने आपलं कार्य सैन्याबद्दल देशाचं कार्य पूर्ण केलं, चांगल्या तऱ्हेने पूर्ण केलं. आणि एक सैनिक कसा असावा, एक सर्वसामान्य नागरिक कसा असावा, एक प्रेरणादायी अशा तऱ्हेचं जीवन देते. सातत्याने त्याने आपल्या सैनिकांची काळजी घेतली. सैनिक पतसंस्था आता सुनील राऊत इथे आहेत. दिलीपजी राऊत यांनी आपल्याला सांगितलं की त्यांच्या पाठीशी मेजर सुनील सावंत आणि आमचे सर सुनील राऊत, आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी होतो. कारण काय तर त्यांचं कार्य सार्वभौमत्व होतं, सर्वांसाठी होतं. त्यांना मरण येण्या अगोदर काही दिवस मी पीटर डांटसच्या घरी गेलो होतो संध्याकाळी, आणि मी बघितलं त्यावेळेला साहेब त्यांना समजा सगळ्या बाजूने लावलं. म्हणजे त्याला आपल्या किडनीचं त्याला डायलिसिस त्याचं सुरू होतं, पण माणूस जिद्दीने हल्ला नव्हता. जसा एवढा मोठा आरोग्यावर प्रसंग आलेला आणि किडनीचं डायलिसिस आणि एक दोन दिवसांनी व्हायचे, तरी सुद्धा नार्वेकर साहेबांनी सांगितलं तसं त्याने आपल्या सुनबाईला बोलवलं, आपल्या घरातल्या मंडळीने सांगितलं पण करून मिळालं. अशा तऱ्हेचं सतत जागृत राहणारे आपले पीटर डांटस होते. आपल्या कुटुंबाला सुद्धा सतत बरोबर घेणार. मला किती महत्व दिले आहे त्याच्याशी मी बोलत नाही, भाग वेगळा. गृहस्थाश्रम सुद्धा कसा पाळावा हे सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून शिकता येण्यासारखं होतं. जसं दिलीप तारेकरांनी सांगितलं की त्यांच्या घरी गेल्यानंतर जेवण करून चला भावना ते व्यक्त करतो. गृहस्थाश्रमी कसा असावा, राजकीय नेता कसा असावा, समाज कार्यामध्ये काम करणारा, सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता कसा असावा, नेता कसा असावा दाखवून त्यांच्या घरामध्ये त्यांनी मला जॉय एक खंत व्यक्त केली. प्रवीण भाई, आम्ही सातत्याने काँग्रेस पक्षाबरोबर राहिलो, धर्मनिरपेक्ष पक्ष, सर्व धर्माला बरोबर घेऊन जाणार, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार, पण आमच्या कॅथलिक समाजासाठी काँग्रेस पक्षाने काय ही खंत माझ्या मनामध्ये की आपला कॅथलिक समाज मागे राहिला. ते म्हणाले आम्ही 200 कोटी रुपये जमा केलेले आहेत. आज आमचं पेटिंग मोठं आहे, जिल्हा बँकेच्या नंतर कॅथलिक पतसंस्था बांधली जाते, परंतु आमच्या कॅथलिक लोकांना आम्ही किती टक्के कर्ज दिलं आणि इतर समाजाला किती टक्के कर्ज दिलं त्याचा आढावा त्यांनी मला सांगितला. सर्वांना मोठं करण्याची त्यांची आपल्या समाजाबद्दल प्रेम असून सुद्धा सर्व समाजाच्या लोकांना त्यांनी उभं करण्याची त्यांची पत वाढवण्याची, त्यांना पुढे घेऊन जाण्याचं कार्य खऱ्या अर्थाने काँग्रेस जी त्यांच्या मनामध्ये होती सर्व धर्मांना घेऊन जायची. आपण पाहिलं की सगळ्या ह्याच्यामध्ये पीटर डांटसची प्रेरणा आम्हाला सगळ्यांना सातत्याने राहिलेली आहे. त्याने आपला कधी धर्मनिरपेक्ष विचार कदापिही सोडला नाही. शेवटपर्यंत ते आपल्या काँग्रेस विचाराबरोबर आहे. त्यांचे सर्व पक्षांमध्ये मित्र होते, सर्व पक्षांमध्ये सामावून घेण्याची किंवा त्यांचे विचार समजून घेण्याची आणि सगळ्यांचा उपयोग शेवटी सहकारी क्षेत्रामध्ये उपयोग कसा आणता येईल आणि आपल्या सभासदांचं कल्याण कसं करता येईल
ही सुद्धा कला त्यांच्याकडे आहे. आणि त्याच्यामुळे एक अत्यंत प्रेरणादायी अशा तऱ्हेचे क्रिकेट रायडर्स हे आपल्यामध्ये नाही आहेत. आता श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्या सगळ्यांच्या दुःखात मी स्वतः आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत आणि त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. अर्थातच येशू ख्रिस्ताकडे मी चर्चजवळ राहतो, त्याच्यामुळे रोजच्या प्रार्थना तुमच्या सकाळी पाहत असतात. आणि त्याच्यामुळे येशू ख्रिस्ताकडे माझी प्रार्थना आहे आणि श्रीदेव पाटेकर मी प्रार्थना करतो त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. आणि त्याने ज्या संस्था निर्माण केलेल्या आहेत, जसे इथे आता आमच्या सरांनी सांगितलं की 200 कोटीच्या त्या 500 कोटीवर गेल्या. मी 500 कोटी वगैरे कोटी बोलत नाही, तर तुम्ही एवढंच सांगेन की त्या सगळ्या संस्था आहेत त्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेने कशा चालतील हीच त्यांना खरी श्रद्धांजली होणार आहे. आणि ती त्यांच्या मित्रांची सुद्धा जबाबदारी पुढे राहणार आहे. तुमची सगळ्यांची, तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी एवढं सांगतो मी. आणि त्यांना श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. असा प्रेरणादायी कार्य करतात आमच्या जीवनामध्ये फार कमी आहे. त्याच्यामध्ये त्यांचं स्थान माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी मानतो. पुरुष श्रद्धांजली अर्पण करून मी आपली करतो. त्याचं कारण असं आहे की माणूस जन्माला येतो तर तो काय करतो पुढे ते त्याच्या हातातच नसतं असं मला वाटतं. मी अचानकपणे इलेक्शनच्या आधी म्हणजे 91च्या आधी नवीन गोष्टींना पण भेटलो आणि सैनिकांना बऱ्याच भेटण्याचा वेळ आला. त्यात डॉक्टर्स हे माझ्याबरोबर तेव्हापासून होते. आणि हा प्रवास जो झाला आहे माझाही हा बऱ्याच काळ डॉक्टरच्या बरोबरच झाला. आणि सर्वात महत्वाचं काम जर आम्ही केलं असेल किंवा डॉक्टरने केलं असेल आयुष्यामध्ये तर मला वाटतं माणसं घडवण्याचं काम. आणि म्हणून आज मला इथे अनेक लोक भेटले ज्यांच्याशी आज देखील अतिशय प्रेमाचे संबंध आहे. सुनील राहुल असेल, तावडे असतील, ही माणसं माझ्या जीवनात आली. या सर्व कामामुळे रवी मडगाव माझा कार्यकर्ता होता. आज कुठल्या पक्षात कोण गेले लोकांना जसं प्रवास काम करायचं सवय असते त्याप्रमाणे प्रत्येक जण आपापला मार्ग शोधला. आणि ही प्रेमाचे माणसं आज परत मला भेटली इथे. डॉक्टर त्यांची आठवण झाली. नार्वेकर आहे, नवीन भोसले आहे, तरी आमचे कविटकर आहेत, आम्ही लोकांनी अनेक गोष्टी केल्या, अनेक खटाटोप केले आहेत. त्यातनं काही निर्माण झालेलं आहे. मला आठवतं की पतसंस्था सुरू करताना मला खासदारकीचा पगार मिळाला 25,000. 4-5 महिन्याचा पगार मिळाला. तो पगार आणून आम्ही डॉक्टर्सकडे दिले आणि म्हटलं आपण हे पतसंस्था सुरू करूया. आणि तशी ती पतसंस्था सुरू झाली. त्यावेळेला कुणालाही वाटलं नाही की आणि आमचे सैनिकांच्या मनामध्ये त्यांना ते माहिती नव्हतं पतसंस्था म्हणजे काय. सर्वांकडे जाऊन समजावणं हे करणं हे काम त्यावेळेला डॉक्टरांनी मोठ्या प्रमाणात केलं. आणि आज 200 कोटीची पतसंस्था सैनिकांची जी आहे ती महाराष्ट्रात ह्या ताकदीची एकमेव पतसंस्था आहे. आम्ही तेव्हा एका प्लॅन केला होता, 4 टप्प्याचा प्लॅन केला होता. सुरुवातीला पहिली गोष्ट काय करायची तर पैसा पाहिजे म्हणून पतसंस्था, आर्थिक ताकद आपल्याकडे आली पाहिजे म्हणून पतसंस्था बनवायची. एज्युकेशन मध्ये आम्ही 5% सैनिक स्कूल बनवलं. सैनिक स्कूल बनवणं फार कठीण होतं कारण जमीन मला अनेक ठिकाणी देत होते, पण आंबोलीची जमीन आम्ही सिलेक्ट केली
ती जमीन सरकार ताब्यात नव्हती, तर केस चालू. तर आम्ही सैनिकांना सगळे बोलवले, बांबोलीमध्ये मीटिंग घेतली आणि ती केस चालू आहे, अजूनही चालू आहे. पण सैनिकांनी तिथल्या गावकऱ्यांनी मान्य केलं की सैनिक स्कूलसाठी आम्ही जमीन देतो, कोर्टात अफिडेव्हिट करतो. मग कोर्टात अफिडेव्हिट करून ती जमीन आम्हाला मिळाली, कलेक्टरने दिली. अशा अनेक गोष्टी घडल्या. एक सर्व्हिसमेन लीग आम्ही त्यावेळेला बघत होतो आणि त्या वेळेला अध्यक्ष घोटाळे होते आणि निवडणूक आली आणि मी सगळ्यांना सांगितलं की आता आपण डॉक्टर यांना अध्यक्ष बनवूया. घोटाळ्यांना सांगितलं तुम्ही राजीनामा देतात का? आणि राजीनामा, कारण डॉक्टर्स हे चालू शकतील असं त्यांची खात्री होती आणि त्या अनुषंगाने इकडे प्रगती केली आणि चांगलं काम केलं होतं. माणसाच्या जीवनात तुम्ही किती काम करा, तर तुमच्या जीवनात तुमच्या कार्यात करत असताना डाग लागू नये, हे सगळ्यात मोठा विषय असतो. आणि डॉक्टर्स यांनी काम केलं तर कुठे डाग त्यांना लागला नाही. आणि आमच्या मित्रमंडळींनी पण साथ दिली, लोकांनी साथ दिली आणि मोठं काम केलेलं आहे. आता अचानक आजारी पडल्यानंतर थोडा हालचाली कमी झाला, कार्य कमी झालं, तरी सर्वकडे त्यांचं लक्ष असतं होतं. आज त्याने आपल्या जीवनामध्ये अर्पणच केलं, जास्त करून अर्पण केलं. त्याने केलेल्या कामाचे आता अनेक सैनिक इथे उभे आहेत. म्हणून मला त्याला सल्यूट करताना मी एवढा विचार केला की एक सामान्य माणूस सैनिक बनतो आणि मग बाहेर येतो, सरकारी नोकरी करतो आणि मग राजकारणात सुद्धा काम करून सेवाभावी काम प्रचंड केलेलं आहे. जसं पर्यटन संस्था मी दिल्लीत सुरू केली पहिली नॅशनल, त्यावेळेला डॉक्टर त्यांनीच मला मदत करून सगळं आम्ही त्याचं प्लॅन करण्यात कुठे नव्हती संस्था राष्ट्रीय पातळीत. आणि इथे पण आपण जिल्ह्यात केली. तारकर्लीचे रिसॉर्ट चालवायला घेतलं पहिलं आणि यशस्वीपणे चालवलं. लॉस मेकिंग होती किंवा यशस्वीपणे चालवलं. आणि माधवराज शिंदेनं आपण आलं आणि त्यावेळेला बऱ्याच गोष्टी आम्ही केल्या, पत्रव्यवहार केला. त्या डॉक्टर्सचा मोठा भाग आहे की जिल्ह्यामध्ये पर्यटन हा नोकरीचं सर्वात मोठं साधन आहे आणि रोजगाराचं सर्वात मोठं साधन आहे. हे तेव्हाच आम्ही सर्वांनी ओळखलं आणि आमच्याकडनं सरकारने ते तात्काळ काढून घेतले थोड्या 5 वर्षानंतर. तर आम्ही आमचे नाही आहे तिथे पण ते सावंत होते, त्यांनी एक रिसॉर्ट एक वेळागरला बनवायचा प्रयत्न केला होता. तो आम्ही घेतला आणि रिसॉर्ट आज वेळागरला अनेक वर्ष सैनिकांनी चालवलेला आहे. असा सर्वात महत्वाचा आमचा जो उद्देश होता की 4थ्या टप्प्यात रोजगार आणि उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू करायचे. त्यामुळे आता मी प्रक्रिया केंद्र मोठा सुरू केलेला आहे, पण आणखी मोठं करायचं आणि म्हणजे सर्व टप्पे गाठण्यासाठी आपल्याला सहकार्य लागतं. आणि सहकार्यामध्ये आम्ही नेहमी प्रयत्न केला की सैनिकांना एक संघ ठेवणं आणि एक संघ ठेवण्यामध्ये लोकांना समजत नव्हतं काय रागाने किंवा काय लोभांनी लोक एकमेकांच्या विरोधात होतात. पण एक संघ ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आता सैनिक स्कूल सुद्धा चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही आणख्या पद्धतीने सुरुवात करून आणखी अनेक लोक अधिकारी होतील आमचा प्रयत्न राहील. आणि आता सध्या आम्ही असोसिएशन सगळ्या सैनिक स्कूलचं बनवलंय. त्यात पण मला अध्यक्ष होता आता म्हणजे एक कागद चालू आहे. डॉक्टर्स यांनी बरेच योगदान आहे त्यांचं.
त्या सगळ्या संस्थांमध्ये आणि संस्थांमुळे लोकांना रोजगार मिळाला हे कोणी विसरू शकत नाही आणि एवढा पैसा मिळाला आहे आपल्याकडे जेणेकरून आपण कुणालाही मदत करू शकतो आणि त्यांचे शिष्य म्हणून आता किरीट राहुल आणि सगळी मंडळी जी बसलेली आहे त्यांनी चांगलं काम केलं. जॉय डॉक्टरची आता त्याप्रमाणे काम करत आहे आणि पुढच्या काळामध्ये जे अपूर्ण काम आहे त्यांचं म्हणजे आमचं ते अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया एवढीच इच्छा आम्ही प्रकट करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना त्या दुःखामध्ये त्यांचंच दुःखाने आमचं सर्वांचं आहे आम्ही सामील आहोत आणि या पुढच्या काळात देखील आम्ही एकत्र राहून त्यांचं काम पूर्ण करायचं प्रयत्न करणार आहोत. एवढी श्रद्धांजली आम्ही नंतर त्यांना अर्पण करतो आणि ती आठवण कायम आमच्या उराची राहील हे सुद्धा मी इथे सांगतो. धन्यवाद. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत, फादर मिलेट डिसोजा, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, बबन साळगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब, माजी नगराध्यक्षा अनारोजीन लोबो, माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, MD देसाई, बाबूराव कविटकर, काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष साक्षी वंजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, सैनिक पतसंस्थेचे माजी चेअरमन शिवराम जोशी, शिंदेगड शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अशोक दळवी, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महेंद्र सांगेलकर, समीर वंजारी, मायकल डिसोजा, एक्स सर्व्हिसेस लीगचे जिल्हाध्यक्ष शशिकांत गावडे, दीनानाथ सावंत, माजी पंचायत समिती सभापती रवींद्र मडगावकर, रुजॉय रॉड्रिक्स, माजी सैनिक तातोबा गवस, डॉक्टर विलास सावंत, कॅथॉलिक बँकेचे CEO जेम्स बोर्जिस, चंद्रशेखर जोशी, सुरेश भोगटे, सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर, राजू तावडे, फ्रान्सिस रॉड्रिक्स, नीरज देसाई, सैनिक पतसंस्थेचे कार्यकारी अधिकारी सुनील राऊळ, दीपक राऊळ, कर्नल विजयकुमार सावंत, कुंदा पै, दिलीप भालेकर, बाळासाहेब बोर्डेकर, रमेश बोंद्रे, जिल्ह्यातील आजी माजी सैनिक, डॉन्टोस कुटुंबीय तसंच सामाजिक, शैक्षणिक, सहकार, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. शोकसभेच्या उत्तरार्धात PF डॉन्टस यांचे सुपुत्र जॉय डॉन्टस यांनी ऋण व्यक्त केलं. या कठीण काळामध्ये ज्या लोकांनी आमच्या परिवाराचे सांत्वन केले, आम्हाला धीर दिला, एका परिवारासारखे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांचे सर्वांचे आम्ही ऋणी राहतो. मित्र, माझ्या वडिलांच्या कार्याची माझ्यापेक्षा जास्त माहिती असलेले अनेक मान्यवर आज ते उपस्थित आहेत याची मला जाणीव आहे. परंतु त्यांचा मुलगा म्हणून त्यांना जवळून पाहण्याचा, त्यांना जवळून जाणण्याचं भाग्य मला मिळाले. तसेच एवढे कर्तृत्ववान महान समाजसेवी व्यक्तित्व माझे वडील म्हणून मला लाभले, ह्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो. आज समाजामध्ये डॉन्टस परिवाराची जी ओळख निर्माण झाली आहे, जो मान सन्मान प्राप्त झालेला आहे, तो फक्त आणि फक्त माझे डॅडी PF डॉन्टस यांच्यामुळे मिळालेला आहे हे मी अभिमानाने सांगू शकतो. फक्त आपल्या कुटुंबापुरते निगडीत न राहता समाजातील ते स्वतः संबंधित असलेल्या सर्व घटकांना तोच मान आणि सन्मान ओळख निर्माण करून देण्यासाठी अहोरात्र झटताना मी त्यांना जवळून पाहिलेले आहे. त्यांच्या समाजातील कार्याची माहिती देणे एवढा मोठा मी नक्कीच नाही आहे. अनेक मान्यवरांनी ते आपल्या मनोगतातून ते व्यक्त केलेले आहे. परंतु अनेक संस्थांची स्थापना करत असताना आपल्या कार्यकौशल्याने त्यांनी आपल्यामधून आमच्यासाठी एवढा मोठा परिवाराची स्थापना करून ठेवली, याचा आज मला अधिक आनंद होत आहे. तुम्ही सर्वजण तुमच्या लाडक्या सरांच्या मागे सदैव खंबीरपणे उभे राहतील असे त्यांच्यानंतर आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. माझ्या वडिलांनी आपल्या जीवनकाळामध्ये अनेक महान अशी कार्य पार पडली. त्यांनी केलेल्या कार्याचा वारसा माझ्या हातून कितपत चालवता येईल हे मी तुम्हाला आज सांगू शकत नाही. परंतु सरांनी सुरू केलेल्या सर्व संस्था त्यांच्यावरील तुमचा सर्वांचा विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही हे मात्र मी आज आवर्जून सांगू इच्छितो. त्यांनी सुरू केलेल्या संस्था व कार्य कायम अबाधित राखण्यासाठी मी सर्वतोपरी तत्पर राहील. त्यांनी आपल्या कार्यामध्ये आपल्या कर्तृत्वाने मिळवलेला मान सन्मान व नवलौकिक अबाधित राखण्यासाठी मी सदैव कार्यक्षम राहील.
असे आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने माझ्या वडिलांना मानवंदना देताना मी वचन देतो. लहानपणापासून मी डॅडींचे अनेक रूप पाहिली आहेत. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेतलेले कुटुंब प्रमुख मी पाहिले आहे. लहान मुलांना बरोबर लहान होऊन खेळणाऱ्या त्यांच्यामध्ये लहान मुलं मी पाहिले आहे. शिक्षणासाठी सर्वांना शिस्त लावणारा कडक शिक्षक मी पाहिले. आणि एवढे सगळे असताना सगळी आजारपणे शत्रूसारखी त्यांच्या शरीराला त्रास देत असताना त्या आजारांसोबत हिमतीने लढणारा सैनिक मी पाहिला. हे सगळं पाहत असताना त्यांच्याकडून अनेक गोष्टी मी शिकलो. काही त्यांनी शिकवले आणि काही मी बघून शिकलो. डॅडींच्या आजारपणाच्या कठीण काळामध्ये अनेक लोकांचं सहकार्य मला मिळाले. विशेषतः मणिपालचे डॉक्टर्स, सावंतवाडी चितारी हॉस्पिटल, सर्व रक्तदाता संघटना या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. गरज असेल तेव्हा वेळोवेळी धावून येणारे सैनिक आणि कॅथलिक पतसंस्थेचे सर्व कर्मचारी, विशेषतः रात्री अपरात्री एक फोनवर लगेच हजर होणारे संस्थेचे ड्रायव्हर यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. सर्व नातेवाईक, मित्रपरिवार ज्यांनी या कठीण प्रसंगी आम्हाला मदत केली, सहकार्य केले, या सर्वांचे मी आभार मानतो. ह्या प्रसंगी मी एक विशेष व्यक्तीचे नाव, विशेष आभार प्रकट करू इच्छितो, ज्यांनी माझ्या डॅडींची आजारपणात निस्वार्थीपणे सेवा केली. एखाद्या सख्या मुलाप्रमाणे घरात तसेच हॉस्पिटलमध्ये अहोरात्र अनेक दिवस न झोपता त्याने डॅडींची देखभाल केली. माझ्या अनुपस्थितीत सदैव तो डॅडींसोबत त्यांची सावली बनून राहिला. तो आमच्या परिवाराचा एक सदस्यच बनला आहे. सैनिक स्कूलचा बबन झाडे, बबन मी आणि माझा पूर्ण परिवार तुझ्या ऋणी राहू. तसेच दिनेश जो बबनच्या अनुपस्थितीत त्याने वडिलांची सेवा केली, तुझे पण आभार. विशेष करून सैनिक आणि कॅथलिकचे CEO सुनील राऊळ व जेम्स बोर्जेस यांचे मी विशेष आभार मानतो, ज्यांनी कठीण काळामध्ये त्यांचं सहकार्य मला कठीण काळामध्ये लाभलं. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्व, तसेच जरी कोणी चुकून राहिले असतील त्या सर्वांचे माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि भविष्यात तुम्हाला सर्वांची आम्हाला अशी साथ लाभेल अशी आशा करतो. तुमच्या सर्वांचे आभार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.